कंसमर्दन कौस्तुभाभरण कंसमर्दन कौस्तुभाभरण हंसवाहन पूजितचरण कंसमर्दन कौस्तुभाभरण हंसवाहन पूजितचरण वरवेळा
जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर भिलनी के खावे। माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर भिलनी के खावे। प्रेम भाव से फेरों के दोनों के है राम राम बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। एक राधिका के संग राजे, एक जानकी संग विराजे। एक राधिका के संग राजे, एक जानकी संग विराजे। चाहे सीता राम कहो, चाहे सीता राम कहो या बोलो श्याम। बोलो राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, श्याम राम श्याम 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 बोलो, श्याम बोलो, श्री राम बोलो, श्याम श्याम श्याम। हरि ओम. पुरुषोत्तम देवाक पांय पडणं, सोम्याल उडगास कोरनं. आज हंगा भजन संगिली दोग जन चेल्यो, समृद्धी भट्ट आणि शरदी भट्ट बोबयण्यो दोग जणांनी लायकोन भजन सांगला. देव तांकां लायक आयुरारोग्य आयुष्य विद्ये बुद्धी पुरा दिवन तांकां रक्षण करो. गुरुली आशीर्वाद तांकां येदनाय असो. अशीची भजनींची तुमगेल कल आनीकय वाडडो, आनीकय तुमगेल करेन देवान सेव गो जावो म्हण सांगून देवाले मागून तुमकां धन्यवाद आमगेल ओरिजिनल तर्फेन. क्लॅप चप्पाळे टॅक्स घालनी कितलेय मारी येता. तुमगेल इन्कम मात टॅक्स असूचे. आता मी प्रतिदीस सांगील चेरडुवांका पर मंगळा तेदु संजवळ एक देवालद्र प्रसाद दिता तेदु सेवका इवनिंग पूजे जत्तरी
पुरा चरडुवांक आमी पुरा जनांक पर्सनली सांगता ती तेजो सांजोळ आमगेले 5:30 देखून प्रोग्राम स्टार्ट ते आमी सुरवे दिवची मागीर की म्हणून तुमकां हांव पुराय जनांक आमी इंडिविज्युअल मॅसेज घालता ती अशी एक इन्फॉर्मेशन सांगिल्लें. आनी एक कसं म्हळ्यार आमगेले 15 तारखेक एक ब्लड डोनेशन कॅम्प दवरला आमी. ब्लड डोनेशन कॅम्प पयर दाखून म्हाका सांगू विचारता 15 तारखेक कोण कोण ते ब्लड डोनेशन करच्याक इच्छी पावता की तांणी आमगेले थंय कावंटरार एक तुमगेलें नांव मोबायल नंबर आनीक ब्लड ग्रुप बरोवन वचा ती कोण कोण दिवच्या हरत आसा तांणी पुरा दिवका म्हणून निमगून घेता हांव. अधिक मासांतू पुरा दानांक महत्व चड ब्लड डोनेशनाक आनीक चड महत्व तुमगेले निमित्त आनीक जीव वांता तशें हांव कोण कोणाक दिवच्याक म्हळ्यार तांणी मेडिकली फिट आसा ती तांणी दिवका म्हणून निमगून घेता. आतां आमगेले रामरक्षा स्तोत्र आनी हनुमान चालिसा ते जाल्ले सुतान आमगेले भटमाम येता ती आयचे रामायणाचे प्रवचन कालचे दाखोवन मुखार सुनो आज पायी कोने दिना भटमामांक काणी कंडाबट्टे होड आसा म्हळ्यार ही वगी वगी मुगसूक आता न्ही तशें हांव पाप दावंतारी वगी वगी सांगतार आसा ती आज ही फाय जावन मागीर फाय आमगेले रामपट्टाभिषेकाचे हांव पुरा ग्रुपा मॅसेज घालना मागीर अण्णप्ಪ कामत सांगतल चड हाजे विशय मागीर 13-14 2 दीस मंजुळा गुरुराज राव आंगेले हरिकथा ताकाय पूरा जण येवका 15 तारीखे फुल डे प्रोग्राम 16 मंगल आता रामरक्षा स्तोत्र. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्र महामन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीताशक्तिः श्रीमद्धनुमानकीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अत ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाकारुणसीता मुखकमलविलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा लीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं दत्ताञ्चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुं मामेर्भूतमजं विभुं रामरक्षा पटे प्राज्ञा पापग्नि सर्वकामदां शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वामिद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्न्यजित् मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरू रघुत्तम पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु
वपुः एतां रामबलोपेतां रक्षाम्य सुकृती पठेत् सचिरायुसुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योम चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापै भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रेण मन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यदा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमान् सनप्रभुः तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ रायेतानो रघुत्तमौ आत्तसज्जधनुषाभिषुप्रशाभ्यक्ष याशुगनिषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणभद्रत पति सदैव गच्छतां सन्नद्धकवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं राम पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलिः काकुत्स्थपुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिदेवे न ते संसारिणो नराः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्व
करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजनं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिराम श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् वर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेण विहता निशाचरमो रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम राम इति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचित श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु। श्री गुरुचरण सरोज रज निज मन मकुर सुधारी बरनउ रघुवर बिमल जसु जोदायक फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमारा बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकारा जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन बरन विराज सुकेशा कानन कुंडल कुंचित केशा हाथ वज्र और ध्वजा विराजे कांधे मूंज जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे लाय संजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर्ष उर लाए रघुपति कीनी बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही सम भाई सहस्र बदन तुमरो यश गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीषा नारद शारद सहित अहीशा यम कुबेर दिक्पाल जहाते कवि कोविद कहि सके कहाते तुम उपकार सुग्रीव ही कीना राम मिलाय राजपद दीना तुमरो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना युग सहस्र योजन पर भानु लील्योताहि
संकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, इनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लाए, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्मि हरि भक्ति कहाई। और देवता चित्त न डरई, हनुमत से ही सब सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूट ही बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साकी गौरीशा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय महडेरा। पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूपा। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूपा। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। बोलो सब संतन की जय। अयोध्यापति श्री रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय। चमिमा पलाभं तर्काभयेतं विधि सर्वपूर्वगीर्वाण विज्ञानदमानतोऽस्मि।
ध्यायेद्धरिन्मणिनिभं जगदेकवन्द्यं सौन्दर्यसारमरिशङ्खवराभयानि दोर्भिर्दधानमजितं सरसञ्च भैष्मी सत्यासमेतमखिलप्रदमिन्दिरेशम् वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं रामो राजमणिः सदा विजय रामे परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्वाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वा ध्यारतं मुनिं भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये हरिः ॐ कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदां वरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम्
हॅलो. हरि हरि ओम हरि ओम हरि ओम. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् जानकीनायकं रामचन्द्रं भजे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् जानकीनायकं रामचन्द्रं भजे. अच्युतं केशवं रामनारायणम् हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे हरे. कृष्णा कृष्णा हरे हरे. सीतापति श्री रामचंद्र भगवान की कालच्या दिवसाक आम्ही अयोध्याकांडांत येवचित असले रामान सर्वस्व परित्याग कोरून 14 वर्ष वनवासा खातीर 22 वर्षाचे प्रसंग अत्यंत मार्मिक प्रसंग आम्ही कालच्या दिवसा चिंतन केले. कशी रामान प्रजानुराग संपादन केलेले सर्व अयोध्येची प्रजा सर्व रामाक अनुसरण करत आयला. रामा आम्ही वरकेन तुगे लोटू येताची तो सांगता या प्रीतिः बहुमानश्च मय्ययोध्या निवासिनां मत्प्रियार्थं भरते. तो सांगता मिगेल कतीर सर्वांनी जनांनी येऊन रामा तू वापस येऊ का वच्चे ना म्हणेल ते तो सांगता तुम्ही मिगेल वैर कसन प्रीती अभिमानो विश्वासो मक्क कसने बहुमान करताची मक्क कसने गौरव दिताची ह्याची प्रीती ह्याचे अभिमान विश्वासो मिगेल कतीर भरत आवैर दवरा. भरत अत्यंत समर्थ रीतीने राज्य शासन करता म्हणून सांगून रामो मुकारी गुहाल आश्रमा येता ते आम्ही चिंतन केले. गुह कसन असता गेल्या दोन इंत बसकारून ते दांड सोनो मुकारी रामाक पेटवून दिता.
राम सीता लक्ष्मण समेतದ ಅವನು भरद्वाजाल आश्रमाक वत्ता. हेकडे त्या कालाक दशरथालवरकेन अवसान जाल्ले. रामू भरद्वाजाल आश्रमाक वचून थंय भरद्वाजाल भेटी कोरून ताजे नंतर अमलम चित्रकूट म्हणलेल्या ह्या स्थळाक वचून थंय पर्णशाला निर्माण करून घेऊन वास करून असता. त्या कालाक हंगा एक दिवस चित्रकूटांतूच जाऊत तसले एक प्रसंग उल्लेख करताची. सीता रामाक पायांत घेऊन नितकारोंग घेतील काही सीतेन. त्या कालाक काकासुर म्हणले एकलं नीचू असुर तो ताणे तक्क सीते वैर कामदृष्टीने येऊन सीतेन रामाक नितकारोंग घेतील तेदना वैर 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 येऊन सीतेल वक्षस्थलाक कोंकी मारतस. एक पंत नाही, दोन पंत नाही, तीन पंत नाही, अनेक पंत येत्ता कोंकी मारता वत. राम निद्दला रामान उठोच्या म्हणून घेऊन सीतेन कसन केलं तीन आक्रंदन करणी खय हाव किरडल्या राम जागिदात की म्हणून राम निद्दला जाल्यार तिगेल्या वक्षस्थलातकून रक्तस्राव जाता. ते रगत रामा लागली तक्षण राम जागिदाता. पळयता काकासूर ह्या नीच काकासुराले कृत्य रामाक कळता. राम एक दर्भ घेऊन ब्रह्मास्त्र प्रयोग करता गेल वैरी. ब्रह्मास्त्र म्हळ्यारे गायत्री मंत्रच अभिमंत्रण के कोरनो शस्त्र सोडले म्हणून जाल्यार त्या ब्रह्मास्त्र जाता. गायत्री मंत्रो ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यम अशी अभिमंत्रण करून सोडच्या नाक. बाणा वैरे व्युत्क्रमारी प्रचोदयात थंच्यान वपास व्युत्क्रमारी येऊ का विपरीत जाऊन येऊ का त या द यो प्र अशी विपरीत व्युत्क्रमारामी अभिमंत्रण करून सोडल्यार त्या ब्रह्मास्त्रात काय. तशी रामान केवल एक दर्भ घेऊन तांतो गायत्री मंत्र अभिमंत्रण करून ब्रह्मास्त्र प्रयोग केले त्या काकासुरावैरी. काकासूर धावलो ब्रह्माले गेलो दायनी ब्रह्मांवर मिज्जान रक्षण करच्या दायना. ह्या ब्रह्मास्त्र एक पंत प्रयोग केले रे ताका अवश्य तू बली जाता. त्या व्यर्थ दायना ब्रह्मास्त्र हाव कसं नाही करच्या दायना म्हणाल ब्रह्म. रुद्राला कैलास पर्वता चमकलो रुद्रांवरकेन म्हणल्या मिज्जांवरकेन रक्षण करच्या दायना म्हणून वापास धावून काकासूर रामाला गे आयलो शरण जालो. रामा रक्षण करी. राम करुणा समुद्र रक्षण करता तागेल संहार करना राम जाल्यार तागेल त्या ब्रह्मास्त्र सोडलेलं कसं असं त्या व्यर्थ जावच्या ना म्हणून राम तागेल एक दृष्टी काढता त्या ब्रह्मास्त्रान. त्या दिवस दुखून सर्व कायळ्यांक पुरा एक दृष्टी दिसना कायळ्याक आज जाल्यार कायळ्याक एक दृष्टी अशी. तुम्ही प्रश्न करचे पुरो रामान हे मोस नव केलेलं आहे. आता अपराध केलेलं कोण आहे काकासुरान मात्र. त्या काकासुराक शिक्षा दिवक असेल रामान तागेल दृष्टी काढल्या अडना असेल काढलेलं पुरा दृष्टी कसल्या काढले रामाने. हे मोस नव्हे हे अपराध. काकासुरान अपराध केले तक्क तक्क शिक्षा मिळल्या पुरा काढलेला आत्त जाल्यारी कस खंची काढले जन्म येता तक्क जाल्यारी एक दृष्टीना हे मोस नव्हे म्हणून आमका एक प्रश्न येता. तक्क आम्ही हाजी हिन्नले अंतू ताजी वृत्तांत कसं नाही म्हणून पळका मध्वाचार्य तात्पर्य निर्णयान सांगताची. काकासूर म्हळ्यार कोण म्हळ्यार इंद्राल पूत जयंतूची काकासूर जावन जन्म आयलो कायळ जावन आयलो तो. ताका प्रारब्धवशात मनुष्य योनींतू जन्म येवका पडले. मनुष्य योनींत नाही प्राणी योनींतू भूलोकांत वास करूंक पडली ताका. तागेल कसं की प्रारब्ध आशिल्लें असो भूलोकांत वास करची कशी खंयची योनी वचा कायळ्याल योनी गेल्या रे उत्तम. कसल्या म्हळ्यार कायळ्याक यमाल्या चिरंजीवित्व वर आशिल्लें. चिरंजीवी कायळो एक अनेक कसं नाही म्हळ्यार सुलभ जावन ते आहार संपादन करून घेता कायळो. खंयचे इतर प्राण्यांक आहार नातल्यार वरके ना कायळ्याक आहार आसता. पुरा जन वायस दवरताच कायळ्याक खंय नातल्यार कायळ्याकंतू आहार आसता म्हणून घेवन अशी आलोचना करून इंद्राल पुत्तान जयंतान काकयोनींत प्रवेश केला. कायळ जावन आयलो. ताका एक सामर्थ्य आशिल्लें. खंयचे लोकांतू भोंवत आशिल्ले कय तो भूलोक मात्र नाही सर्व लोकां भोंवत आशिल्ले कय. ताका धरांतरचरा म्हूण नांव आशिल्लें काकासुराक. तागेले भितर असुराल आवेश वरकेन जाल्ले हाक समजावन एट द सेम टायम हो कायळ जावन आयलो जयंत. काकासुर अनेक आशिल्लो
कुरंगासुर म्हणता गेलं नाव. ह्या कुरंगासुरान तपस्या केलेलं काही रुद्रा बोलसून घेऊ का म्हणून, हा अवध्य दाव का अमर दाव का म्हणून रुद्र बोलवलं. हा अमर दाव का म्हणून वर निमगेले काही रुद्रान म्हणल्या तशी दाय ना दिवच्या का जायत एक काम करी ह्या जगत्या आणतो केदोपर्यंत ह्या सर्व कायळ्याक दोन्ही दोळ असतं की तेदोपर्यंत हा वांचका पुरा कायळ्याक एक दोळ केदन वत की तेदन हाव मोर काम ह्या साध्यस्वे खंचे ना खंचे एक कायळ्याक दोळ गेल्यार अनेक कायळ्या एक दोळ असताची हागेल कसन वर म्हणा रे पुरा कायळ्याक एक दृष्टी वचका तेदन मिगेल मरण येऊ काम तिथलं मात्र निमगी नातो हज्जी नंतर वरकेना ह्या काक संतती मुकार येऊची संतती वरकेना केदन सर्व संततीक एक दोळ वत्ता तेदन मिगेले मरण ह्या साध्य ना ताजी बोटू अनेक वर निमगेलेल ताणे मक्का ह्या कायळेल दोळ्या भितर वास करची तशी दाव का म्हण तथाच तो म्हणलेला रुद्रानं. आता हो असुरो ताका अनेक अंश हजार नाही लक्ष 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 अंश असं हो असुरो रुद्रबल असेल रुद्राल वर असेल हक्का हो येऊन खै बैसलो म्हणा रे ह्या जयंत कोण कायळ दावन आयलो तागेल काकासुराल दोळ्या भितर वचून बैसलो मात्र नाही कितलं कायळ असाचे त्या काला कितलं कायळ असेल सर्वाल दोळ्या भितर वचून बैसलो एक अंशान हो कुरंगासुर. आता रामान कसन केलंय म्हणा रे एक दर्भ घेऊन गायत्री मंत्र अभिमंत्रण करून ब्रह्मास्त्र प्रयोग केला एक दर्भ अनंत ब्रह्मास्त्राचे रूप घेतले काही पण त्या कालाक कितले कायळ असेल तिथलं ब्रह्मास्त्र झालं त्या ब्रह्मास्त्र सर्व कायळ्याला भित्तर असेल एक दोळ्या भित्तर असेल कुरंगासुर कसन बैसील एक अंशांतो तागेल संहार केलेला ताकाच मुकार सर्वांक सर्व कायळ्याक कसं नाही म्हणत दृष्टीना असो कायळ्याक ह्या कसल्या अशी कसल्या कायळ्याची परिस्थिती कसं नाही झाल्या पुरा कायळ्याच तांगेल कसन चुकी ना नव्हे इतर कायळ्याला कसन चुकी ना ताण येऊन पाप हांगेल भितर बैसला रे तांनी कसन करचे पाप तो येऊन हांगेल भितर बैसलो हांगेल कसन चुकी ना नव्हे कुरंगासुराक वर मेळनंतर ह्या कायळ्यान पुरा मीटिंग केलं काही रुद्राल वर मेळा कुरंगासुराक आमगेल भितर येऊन बैसता म्हणून म्हणत असतो कसन करूया म्हणून सर्वान मीटिंग करून म्हणले काही पडला कुरंगासुर अत्यंत बलिष्ठ दुष्टश्य पुरो जाल्यार बलिष्ठ तो आम्ही ताका आश्रय दिल्ल्या रे मुखाराम खंयचे कामा दाव का जाता तो म्हण का ताका आश्रय दिले काही पळया दुष्टांक केन्नाय आश्रय दिल्यार कसन अनर्थ जाता म्हणचे ह्या संदेश दुष्टांक आम्ही आश्रय दिवचे ना हांनी दुष्टांक आश्रय दिल्ल्या कायळ्यान ताका कायळ्याक ह्या परिस्थिती आयले अशी रामानं त्या सर्व कायळ्याची एक दृष्टी कायळ्याक दोन्ही दोळ म्हणा दोन्ही गोलक असं काही गोलक द्वयेपी एकमेव इंद्रियम द्विपत्नीकवत म्हणतात वादिराज स्वामी दृष्टांत दिताचम कशी म्हणा कायळ्याक आदी दलरीचे दोळ ह्या गोलक कसन असं त्या दोन असं जाल्यार भितर दृष्टी एक काही त्यांनी आमकां अर्थ जावचे खातीर दृष्टांत दिताची द्विपत्नीकवत म्हणताची एकल्याक दोग जन बायल काही तो एक बायलाल्या की एक दिवस वता अनेक बायलाल्या अनेक दिवस वता तशी एक दृष्टी काही हेकाड पळो का म्हणटला त्याची दृष्टी हेकाड येत काही राईट साईड पळो का म्हणटला रे हेकाड पळो का म्हणलं त्याची दृष्टी अशी येत काही भितर त्या दृष्टी आसा अंतरदृष्टी आमकां अर्थ जावचे खातीर दृष्टांत दितात तांणी गोलक दोन आसा जाल्यार इंद्रिय एकच दृष्टी एकच अशी कुरंगासुराले संहार केले ह्या चित्रकूटांत जाल्लेले तसले प्रसंग चित्रकूटांत हांणी वास करून आसता म्हणटान हे कडेन भरतो केकय देशाक वचून आसता दशरथाले अंत्य जाल्लेले अवसान जाल्लेले हे सुद्दी वसिष्ठ महर्षी दूताल मुखांतर पेटोवन दिता हे कडेन भरताक कसं नाही म्हणल्यार वसिष्ठ महर्षीनं म्हाका यो म्हणून सांगला सुद्दी पेटयला हक्क संशय सूर जाले हक्क त्या कालाक दुस्वप्न पडला नाना तऱ्हाचे अशुभ वार्ता शकुन कसं की चलतं असं मिगेल अण्णान दशरथान असतं म्हणताना वसिष्ठ महर्षीन संदेश देऊन पेटायला म्हणा हाचे अर्थ कसं नाही आणि तो आईलो हो दूतांक सांगून पेटायला वसिष्ठ महर्षीना भरताक कसं नाही विषयी कळो नकाचे त्यांनी कसं नाही कळे नाही भरत आयलो हक्का अयोध्ये आयला रे सर्वत्र स्मशान सदृश वातावरण
अयोध्या केदनाय अशी नासिल्या तसल अयोध्ये पळयतो हो हे सर्व पळून ताका डाऊट येता कसं की जाल्ला हांग अवघड जाल्ला दुरंत जाल्ला म्हणून कळत ताका धावून भितर येता हंग कैकेयी मिगेल पूत येता तो फाल्यार राय जाता सिंहासनार अभिषिक्त जाता म्हणून खुशीची ती स्वागत करच्या म्हणून राबता ती गेल तोंड पळेना भरत आन खै दशरथ खै म्हणून निमगून येता ती म्हणता तो खै खंच्यान आयलो थंय वापस चमकलो म्हणता कसं का कसन जाल्लें म्हणून निमगीत भरतो ती सांगता कसन्ना अंत्य तागेले प्राय जाल्लेले वृद्धाप्य जाल्लें शरीर जीर्ण जालें म्हणले नंतर कितलो काळ बांदतलो मेल्लो वैबे ताण मर्त म्हणतना कसन म्हणलें ताणे मर्त म्हणतना रामा सीता लक्ष्मणा म्हूण विलाप करून घेवन मेल्लो तो म्हूण म्हळेलें कैकेयी वैबे कसले राम सीता लक्ष्मण कोणें नातिल्वे लागीं ना कोणें नातिले तांनी अरण्या चमकले म्हळेलें वैबे अरण्याक कसले चमकले रामान कसन केला अरण्या वच्चेक ब्रह्मस्वत्त अपहरण केला वे ब्राह्मण हत्या केला वे ताणें की परदाराभिगमन केला त्या कालांतू हे इतलो अपराध केल्यार मात्र बहिष्कार करून रान्ना पेटयत आशिल्ले काय आतां रामान कसन केला परदाराभिगमन केला वे ना कैकेयी म्हणता न राम परदारांश्च चक्षुर्भ्यामपि पश्यति परस्त्रियांक दोळ वरकेन तागेल दृष्टी केदनाय पडना परस्त्रिया वैरी म्हणल्यानंतर परदाराभिगमन करणी म्हणल्यानंतर आनी कसं लेख ब्रह्मस्वत्त अपहरण केला वे ब्राह्मणाला स्वत्तो ना ब्राह्मणाला हत्या केला वे ना म्हणल्यानंतर कसं गेला कसन्ना पळय भरता तुगेले अण्णान दशरथान म्हाका दोन वर दिता म्हणून म्हणलेलें वचन दिलेलें हांव दोन वरी निमगेल्या एक तुक्क पट्टाभिषेक जावका रामान वनवासा वचकाम पळय हांव तुगेले खातीर कितले त्याग केले पळय हे वर निमगेले हे सर्वय केलेले हांव तुगेले खातीर म्हणून म्हणलेलें तूं रामात वना चमकलो आमकां आरामा रामाक विरामा तूं वच आनी मुखारे रघुकुल ललाम कोणें तुका आडयानाची हे अयोध्याची तुका तुगेले विश्रामाक धाम म्हणलेलें तुगेल खातीर हांव त्याग केले म्हळें भरताक इतलो कोप आयले इतलो पश्चात्ताप जाल्ले ताजे वटूची तो वाचाम गोचर जावन आम्म जाल्यार निंदी करता मनुष्यत्व नावे तुका मनुष्यत्व मातृत्व ना तूं एक आवसो आवसुले दुःख कसने चरुडू मला अंग प्रत्यंगज पुत्र हृदयाच्चापि जायते आवसूक एक चेरडो म्हळ्यार कशी म्हळ्यार तिगेले अंग प्रत्यंगा मात्र जाल्लेलो न्ही तो चेरडो तो तिगेले अंतःकरणान जाला तिगेले हृदयान जाला तो चेरडो चेरडाक कसने दुःख जाल्यार तिक्क दुःख जाता चेरडा कसने वेदन जाल्यार तिक्क वेदन जाता चेरडा मारल्यार तिक्क मारलेले म्हणके जाता तूं एक आवय तूं एक आवसो म्हाका कोणें खंय रान्ना पेटयल्यार तुका कशी दुःख जातलें तें दुःख कौसल्येक जायना वे ಕೆಲವು ಜನ अनेक संतान आसता ते अनेक संतानांत एक चेरडा वरकेन कसने दुःख जाल्यार आवसोक दुःख जाता म्हणले नंतर कौसल्यक एकलो चाललो रामो ताक तुवें रान्ना पेटयल मग 14 वर्ष वनवासा पेटयल्या कितलं दुःख जातलें कौसल्यक म्हणून घेवन एक काणी सांगता भरत वैकुंठांत तो गोलोक म्हणून घेवन एक आसता गोलोकांत सुरभी गाय त्या सुरभीले संतान सर्व गायी बैल पुरा कसन असं त्या सुरभील संतान काही ह्या सर्व नंदिनी दुकून आरंभ करून सर्व गाय सुरभील संतान एक दिवस इंद्रो स्वर्गांत संचार करत म्हणताना वैच लोका दुकून एक थेंब उद्दा पडत काही इंद्राल माते वैरी कसं नाही म्हणले तो वैचान उद्दा पडता म्हळ्यार कोणकी रडतसाचे उष्ण अश्रू है आम्ही इतलं सुखार आसाचे स्वर्गांत हाजी की ना वैचे लोक वैकुंठ म्हळ्यार आनीक सुखार आसका कोण रडतस म्हणून वयर वचून पळयलें सुरभी रडतस काय दोळ्या उद्दा काडतस कसल्याक कसन जाल्लें म्हणून निमगीत इंद्रो ती म्हणता पळय थंय भूलोकांत पळय थंय भूलोकांत कसन जाल्लें म्हळ्यार एकलो कृषिको रयतो तो कसन करत असेल म्हळ्यार तागेले त्या कृषी कार्य कोरका म्हणून घेवन दोन बैल वत्ता राम पास रण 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 वत आस
त्या प्रतप्त किरण असं दोन्ही बैला करेन तो काम करेतस काही हा मात्र कशी म्हणा रे कृषिको वैरी पुरा ताण्या छत्र पुरा कसं नसतं तागेल सेफ्टी कतीरा ताका सावट दाव का म्हणून लागी उद्दादवरून घेतला हक्क वत पडच्या ना म्हणून पुरा व्यवस्था करून घेतला त्या मात्र सूर्याला प्रतप्त किरणानं तप्त दावून कष्ट पावतस बैल पळ्या मिगेल संतान कितलं कष्ट पावतस पळ्या ताका मिगेल दोळा रण्य आयलाय म्हणेल काही सुरभी इंद्रान दूतांक आपेल काही थंय त्या गावान तो पावस हाड्या झोर पावस आयला तक्षण रेस्ट मेळ्ळें बैलांक पुरा भरत सांगता आपल्या त्या सुरभील संताना साक्षात संतान नाही तिक कोटी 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 संतान आसा सुरभिका जाल्यार खंयची एक दोन संताना तिगेल चरडू खैकीचे कष्ट पावतस म्हणून तिक दोळ्या रण्य आयल्या म्हणल्यानंतर कौसल्यक राम एकलो चालो तू वनवासाक पेटेल तिका ताका रामाक तिक कितलं दुःख दावचेना तुकानी कसने हे तू केल्लेलं कार्याक तुकानी कसनेची प्रायश्चित्तना तू गळ्या गळपास घालून घेवचे मात्र तुका प्रायश्चित्त आणि कसने ना म्हणेल काय इतलं निंदी करतो तो आम्हाक ताक समजावून हे कडे शत्रुघ्न मंथर एक धोरण घेऊन येता तिगेल केशपाश धोरण तांडून हाडता हंगा भरता सर्व अपराध कुकृत्य कुकर्म केलेली हीण हिगेला आत्ता तू सांग हा शिरश्छेद करते हिगेला म्हणेल काही लक्ष्मण शत्रुघ्न भरत म्हणालो पळा शत्रुघ्ना तू तिगेले शिरश्छेद करचे असो म्हाका मिगेला आम्म दलरीची हीण केलेलं कुकृत्याक तिगेले शिरश्छेद करका म्हणून म्हाका दिसता असा दलरी तिक सोडी मंथरेक सोडी हा वरकेना मिगेल आम्माक सोडता एक किता म्हणा रे आम्ही ह्या दोग जनाला संहार केले म्हणून दलरी फाल्ले राम आमगेले उरले ना मात्र घातक म्हणून घेऊन आमगेले तोंड पडे ना रामू त्या एक कार्य करू नका म्हणून म्हणता अशी राज्यात भ्रंशस्व कैकेयी तुका आणि कसने विंगड प्रायश्चित्तना तू गळपास घालून घेऊन मरी म्हणून म्हणता हाद्यनंतर भरत सांगता तू कसन प्रयत्न केले हाव सिंहासनार बैस का म्हणून त्या सर्व प्रयत्न विफल जाता हाव सिंहासनार बैसना हाव सैन्य समेत सर्वांक आपण रामाक कन्विन्स करून वापस आपण हाडताव सिंहासनार रामानं बैस का म्हणून घेऊन सांगता थंच्यान बाईसवरून येता भरत वसिष्ठ वामदेव जाबाली सर्व ऋषी समूह घेऊन सैन्य समेत भरद्वाजाले गुहाल आश्रमाक येतो गुहाल आश्रमा येऊन पळता गुहाक धूरच्यानं भरत सैन्य येतस म्हणून कोळनो हो सिद्धत करून घेत सर्वांक आपण भरत येतस रामाक संहार करून घेऊ का म्हणून घेऊन संहार कोर का म्हणून घेऊन कसं की वक्रदृष्टी असा हक्का रामाल वैरी तका येतस की म्हणून हा पूर्व सिद्धता करून घेता सर्व व्यवस्था करून घेता अपनंबिका भरता वैरी कौसल्यक अपनंबिका अविश्वास हक्क गुहाक वरकेन अविश्वास भरता वैरी ह्या सर्व कार्य केलेलं भरताना म्हणून पाप ताण कसन केला तागेल कतीर ताक्क निमित्त करून घेऊन केईन ह्या सर्व केलेलं अपवाद तागेल वैरी गुहाल भरताल भेटी जाता गुह म्हणता भरता कसले आयला तो भरत म्हणता राम खई गेला मग सांग हाव ताक सोदीत असं बद सांग तू कसले आयला रामा पळोचे का रामा संहार करून फाल्ल्या तो येऊन तू गेल्या सिंहासनाक अड्डी जाता विघ्न उत्पन्न करता म्हणून तू आता वत्तच नव्हता संहार करच्या का म्हणाले काही बेजार झाले भरताक गुहा तुक्क मिगेल वैर अविश्वास वॅ मिगेल कसने अपराध ना हानतो अपराध सर्व केल मिगेल आम्हाला जायत म्हणून घेऊन गुह सांगता हांगच्यान तो भरद्वाजाला आश्रमाधिकान चमकला तू वस थंय राबत एक दिवस भरतो आणि गुहू रामान आईल तेदंतान निद्दलेल जाग तशी रक्षण करून दवरून घेऊन असतं काही गुह त्या स्थळ पळेत भरतो त्या स्थळ पळून डोळ्या उद्दा येत भरताक मिगेल निमित्ताना रामाक अशी हंग निद्दोच परिस्थिती आईल मग अद्याप त्या दिवस दुखून तो एक प्रतिज्ञा करता ह्या पळोन मिगेल निमित्तान राम इतलं कष्ट पावता असं आत्त वना विंगड चमकाला कसने खावच्याना खै निद्दत की कसंकी राम ह्या ताक पश्चात्ताप धावून तो एक प्रतिज्ञा करता भीकर प्रतिज्ञा करता भरतो अद्य प्रभृती भूमौ तो शयिष्ये हम तृणेषु वा फलमूलाशनो नित्यं जटाचीराणि धारयन् हाव आईचे दिवस दुखून वैरी निद्दाना भूईंचरी निद्दत हवा एकही भूईंच वैर तण घाल निद्दत हवा
फलमूलाशनः खौचक कसनेन केवल फल मूल कसन असं त्या मात्र स्वीकार करता. रामान अशस्त म्हणताना हाव सकल राजवैभव सकल राजभोग कसन असं त्या भोगच्या उचित नाही असल एक भीकर प्रतिज्ञ करत भरतो मुकार भरद्वाजाला आश्रमा येता. भरद्वाजांक तांकवरकेन पाप अविश्वास भरता वैरी भरताल निमित्त सर्वदाला म्हणून भरत सांगता मिगेल कसने अपराधना म्हणून सांगलीनंतर भरद्वाज सांगताची पळ चित्रकूटादिकां चमकला राम थैवस. चित्रकूटांतो राम सीता लक्ष्मण समेत दाऊन थई वासकोर्न असं भरतो सैन्य समेत वसिष्ठ जाबाली हंक सर्वांक घेऊन येता. ताक कळता धूरच्यान पर्णकुटीर पळेत हो हंगा रामास सीत हंगास म्हणून घेऊन कोळनो सैन्य भायरी सोडत काही पळया खै वत्तन कशी वचका म्हणून आमका संदेश देत रामायण. तो त्या आश्रमावत्त म्हणताना त्या चित्रकूटावत्त म्हणताना रामान असेल स्थळावत्त म्हणताना सैन्य पुरातन भायरी दवरले वत्त म्हणताना खाली वसिष्ठादी महर्षींक घेऊन मात्र चमकलं. थै राम बैसिला भरताक रामाल त्या परिस्थिती दयनीय शोचनीय परिस्थिती पळवून डोळ्या उद्दा येता सीधा वचून रामाल पादारविंदा पडत काही भरतो आर्येत्युक्त्वा अणा म्हणत काही तिथलेच तदनंतर कसं नाही उल्लोचक दायने काही भरताक कंठ गदगदित झालं काही तिथलं दुःख रामवरकेन पादारविंदा शरण दलल त्या भरताक उक्कोळणो गाढ आलिंगन करता. भरत सांगता भरताक कसने उल्लोच जाताना भरताक उठकारेल तक्षण राम म्हणत काही भरता आन कश्यस रे ह्या पळया भरताक आणि रामाक दाऊची संगमो समागमो एक प्रीतीचनी दुःखाचे समागम म्हणताची. प्रीत्यस ताजी ಒಟ್ಟು ಒಟ್ಟು दुःख आजिदल रीची ह्या हंगेल समागम पळोनु सर्वांक थई लाग्यसील ग्रामवासी सर्व पळोचे आयले काही थई तिथलं मात आजिदलरी आम्ही चित्रकूटाक चमकल्यार उत्तर भारतांतो थई एक फत्तोर दाखयतात ताने त्या फत्राक क्रॅक आयले बिरूक आयले एक दाखयताची म्हळ्यार भरताल आणि रामाल हे समागम पळोवन प्रीतीचे दुःखाचे समागम पळोवन त्या प्रकृतीक दलरीचे ह्या सहन करून घेवच्या दायनी काही तिथलं दुःख दावन तिगेल अंतःकरण दलरीची ताक दलर बिरूक आयले तसल एक समागम जीवात्माचे आणि परमात्माचे समागम है. तसल राम भरताक निमिगिता भरता आन कश्यस अयोध्येंत सर्व प्रजा कश्यसाची सर्वांक तो टाइम टाइमाक सांबोळ दितच नव्हे राज्य सर्व सुसूत्र चलतच नव्हे म्हणून ताक प्रजाहित कसा नाही ताजवैर मन रामाक भरतान म्हणले काही खै दशरथ तू हंग आईल नंतर दशरथाल अवसान दाल्ली रामा म्हणलं काही दुःख दाल्ली रामाक हाव नातील ते दल मिगेल अन्नान मोरची परिस्थिती आईल मो मिगेल अन्नाला अंत्यकाला का हाव तागेल लागी अशा दायनी मो म्हणून दुःख पावलं काही थईच रामो जलांजली दिता. तो कसन आहार खातसिलो त्या वनांतो त्याचीची कसन फल मूल असं तांतूची पिंड रचन करून निर्माण करून घेऊन ताण पिंड प्रदान केलं काही रामानं. ताक दिसता हाव पूत दावून और्ध्वदेहिक क्रिया माक कोरच्या दायनी मिगेल अन्नाला कसन परिस्थिती आयल्या कडर भरताक बसकारून घेऊन तांगेल संभाषण आरंभ दाता भरताला आणि रामाला. भरत म्हणता अणा तू या अयोध्येक तू ज्येष्ठ पुत्रो दशरथान अन्नानं अधर्म केलाय केईल मिगेला आम्हाला ह्या कुकृत्यान अशी सर्व झाल्या तू अधिकारी तू या वापास तू नाशी राज्य चल ना. राम म्हणता नक्का पितृवाक्य परिपालन कोरका पितृवाक्य कसं नसं 14 वर्ष हा वनवास कोरका म्हणस तू सिंहासनावर बैस का म्हणस तू बैस हा याना म्हणाल काही. वसिष्ठ महर्षी येताच तांनी म्हणताच रामा आमगेल रघुवंशाच्या परंपरेंतो येदोपर्यंत ज्येष्ठ पुत्र सोनो धाकलं कोणेच सिंहासनावर बैसनी ह्या परंपरेक विरुद्ध है तुची बैस का तू या अधर्म दातल तू येणी म्हणून दिल्या रे. जाबालीनं सांगल्या जाबाली म्हणून एक असेल महर्षी तो म्हणाले राम म्हणता वसिष्ठ महर्षानो अश्यपुर तुम्ही सांगेल सर्व सत्य ज्येष्ठ पुत्रांना बोईसका दलरे मक्का त्या धर्मा की नमिगेल पितृवाक्य परिपालन करू का म्हणेल धर्म होड. भरतान म्हणले काही तू कसं नाही पितृवाक्य न परिपालन करू का मक्का सिंहासन मिळता रामा हाव तुक दित वापास
आत्ता हाव सिंहासनार बैसल्यानंतर हाव रायो हाव कोणादले रे मिगेल सिंहासनाच पट्ट हाव कोणादले रे दिवे आता हाव तुक दित रामा या वै तू सिंहासन दित वै जाल्यार राम म्हणता 14 वर्ष वनवास करनाशी हाव कशी त्या घेवचे म्हणून राम म्हणत वापास पण या भरत वरकेन त्याग करचे सिद्धस राम वरकेन त्याग भरत म्हणाल काय त्याला 14 वनवास नव्हे हाव करता म्हणाल काय तू गेल बदला हाव करता 14 वर्ष वनवास तू बस सिंहासनार बैस राज्य शासन करे म्हणाल काय रामान म्हणले काय धर्माविषयान प्रॉक्सी ना म्हणाल काय धर्माविषयान तुगेल बदला हाव करता एकदा एकादशी उपवास तुगेल बदला हाव करता म्हळ्यार दात्वे दायन आमक कसं की एक धर्माचरण कोर का तुगेल बदला हाव करता दायन धर्माविषयान प्रॉक्सीना क्लासरूम अंदाव कादला कोणी एकल्यान बंक केल्यार दाव कादला तागेले नावार अटेंडन्स घाली येतं थंय दाता धर्माविषयान दायना म्हणत राम जाबाली म्हणाले ऋषी म्हणत काही नास्तिक्य नीती प्रतिपादन करतो कसन रामा पुण्य पाप धर्म अधर्म पितृवाक्य परिपालन कोर का म्हणून म्हणत असतो खय आनस तू गेल्लो तो दिसतवे तो आता आत्ता येतवे तू वाक्य परिपालन केला की ना म्हणून पळच येतवे तो म्हणून नास्तिक्य नीती प्रतिपादन केलं काही राम म्हणता महर्ष्यानो तुक्का मी गेला अन्नानं मंत्रिमंडळान तू कशी जाग दिले म्हणून निमगे किती म्हळ्यार अशी तू नास्तिक म्हणून कळलेलं असले मी गेला खंडित तुका हा दिनासील मंत्रिमंडळांत जागो कशी दिल्या इंटरव्ह्यू करनाशी दिला की म्हणून जाबाले म्हणताच रामा मिगेल विषयांत शिलेक्को नका हाव समीक्ष्य कालम हाव तत्तवळ नास्तिक दत्ता तत्तवळ आस्तिक दत्ता हाव समय पळून नास्तिक दावच्या आस्तिक दावच्या केलव जनतेशी असताच 4 थराच्या असताच काही पळया एकला आस्तिक म्हणून भित्त बैलानं आस्तिक भाईच्यानं आस्तिक तो भाईच्यानवर केन देव धर्म भित्त बैलांवर केन आस्ताक अनेकलो नास्तिक भाईच्यानवर केन ताक कसं नाही ना भितर वलकेन कसं ना नमगनातो अनेक दोन्ही वर्ग असत त्या डेंजर असत आस्तिक नास्तिक आणि नास्तिक आस्तिक म्हणून भित्त वैलानं केलं जण आस्तिक असताची नमगताची देवस्स धर्मस्स पुण्यस्स पापस्स त्याला भाईच्यान नास्तिक अनेक बुद्धिजीवी असतात पळया तांक कसं नाही म्हणा भित्त वेलान सर्व नमगतात त्यांनी त्याला भाईच्यान नास्तिक्य किती म्हणा रे नास्तिक पर जाऊन बरेल म्हणून दिला रे तांक गव्हर्नमेंट सन्मान करता दुड्डू फेम हज्जी कधीर नास्तिक भाईच्यान त्याला भित्तर पुरा असतं तांका त्यांनी नमगताची इतर सर्व समाजाक वाट चुकोचे ताका आम्ही गेले एक प्रोफेसरान म्हणून असेल बुद्धिजीवी मला कसं नाही म्हणून घेऊन विषय वैत आहे सस्यजीवी मला सस्य खाऊन वांतल सस्यजीवी काही मांसजीवी मला मांस खाऊन वांतल मांसजीवी काही बुद्धिजीवी मला समाजाच्या जनाला असेल सर्व बुद्धी मग ते खाऊन जीवन करत ताक्क भित्त वेळेला तो नमगता त्याला भाईच्या ना सर्वांक वाट चुक्यात हो आस्तिक नास्तिक आणि इकडं नास्तिक आस्तिक असं भित्त वेळेला नास्तिक भाईच्या नास्तिक दुर्योधन असिलो ताक्का शकुनीनं कणिंकानं पुरा उपदेश केलेला पळा धर्मराय दान धर्मनी पुरा करता तू वरकेन भाईचान कोरका दले भित्तर तू कसं नाही नमगो नका हे पुरा कसं नाही ना दले तू गेल कीर्ती कतीर यशस्सा कतीर तू कोरका तशी दुर्योधन करत असिलो जाबाली म्हणाल काही रामा माक तशी हा बदा आस्तिकाचे दल्या रे तू येऊ म्हण हाव तशी सांगेल तिथल्याची अश्य पुणी सांगल्यावर तू येतल की म्हण हाव सांगेल मग अपार्थ वरून घेऊ नका म्हण म्हणत जाबाली अशी रामाक पळया त्यागाचे मूर्ती दोघ जण हेकडे भरत मक्क नक्का म्हणतस हेकडे राम मक्क वरकेन नक्का म्हणतस कसन त्यागाची मूर्ती दोघ जण त्यागाय संभृतार्थानां सत्याय मितभाषिणां यशसे विजिगीषूणां प्रजायै गृहमेधिनां रघुवंशांत आईल सर्व रायाल स्वभाव कसा नाही म्हणून म्हणताच त्यागाय संभृतार्थानां संपत्तो धनसंपादन कसले करत असेल म्हणा रे त्यागाय त्याग कोरची कतीर दान कोरची कतीर त्यांनी संपादन करता असेल सत्याय मितभाषिणां मितभाषी असेल काही सर्व रघुवंशांत आईल चढ उल्लेनाची कसले चढ उल्लेनाची म्हणा रे सत्याय चढ उल्लेत गेल्यार रे आम्ही गेले तोंडाच्यान कळ नाशी फट्टी उल्लोचे आरंभ करताच्या ताकाचे उणे उल्लोचे
सत्याय कसं लायका दाल तिथलं सत्य उरलो का म्हणेल दृष्टीन उणी उरलोच काय कितलं उणी उरले ताचे तिथलं आम्ही सत्य उरले ताचे सत्याय मितभाषिणाम यशसे विजिगीषूणाम संपत्ताचे दाह सर्वालवैर आक्रमण कोर का म्हणून घेऊन युद्ध करणं असेल काय यशस्सा कतिर कीर्ती कतिर मात्र युद्ध करता असेल सत्याय मितभाषिणाम यशसे विजिगीषूणाम प्रजायै गृहमेधिनाम गृहस्थ दावनो हरडी कोरून घेता असेल कसं लायक कामलालच नाही सत्संतती ह्या जगत्याकची सत्संतती देऊ का म्हणेल कतिर त्यांनी गृहस्थ दत्ता असेल काय गृहस्थ दत्ता असेल अंत्यारे त्यांनी वानप्रस्थ दावनो सर्व त्याग करून घेऊन योगेनांते तनुत्यजाम योग बलानं तांगेलं शरीर त्याग करता असेल काही तसल श्रेष्ठ कुल रघुकुल तसल रघुकुलांत आईल भरतवर्केन एक त्यागमूर्ती रामवर्केन त्यागमूर्ती मक्क नक्का म्हणून कोण असाची आज पुराजन बाबा मक्कदाई भरतो राम मक्क नक्का म्हणतात आम्ही सर्वही मक्कदाई असल्या एक श्रेष्ठ व्यक्तित्व भरताला आणि रामाला तशी अंत्यारे दो गजन सोणाची हे केदन एंड जातले म्हणून दिसले काही पुराजनाक हांगेलं संभाषण अंतू भरताक अंत्यारी अशरीरवाणी दत्ता भरता आणि रामाक तू आणि मस्त हटा बैसू नका किती म्हणा रे रामानं दंडकारण्यात वास करचंतू एक होड देवता कार्य असा तू हाक अड्डी करू नका तू बस म्हणून अशरीरवाणी दत्ताक अशरीरवाणी म्हणल्यार आमकां ऐक अनेक पंत ह्या शास्त्रांत ऐकला अशरीरवाणी म्हणून अशरीरवाणी म्हळ्यार आकाशवाणी कैकी भाईच्यान खंचकी वाणी जाता म्हणून ते असं ना म्हणना जाल्यार हे हाजे अंतरार्थ कसं नाही म्हळ्यार अंतर्वाणी जाता काय अंतर्वाणी भित्त वेळेला त्या साक्षीक कळता कसं नाही म्हणून अच्युतदास मामान सांगचे असेल ह्या कोणकी निमगील काही कसं लायका अशा आता फुडली काल आणतो पुरा अशरीरवाणी जात असेल ना आत राबला कसं लायका म्हणून त्यांनी म्हणले काय आकाशवाणी केदन दुखून आयल्या तेदन दुखून अशरीरवाणी राबली आहे म्हणून किती मला आकाशवाणी ये निसील आहे ते तोपर्यंत पुरा जनाक अशरीरवाणी जात असेल काही केदन रेडिओ सुरू झाल्या तेदन अशरीरवाणी राबली म्हणून अशी अशरीरवाणी झाल्यानंतर तो सांगता रामा माक कनिष्ठ पक्ष तू गेला पादुक दी तू या ना तू गेलं पादुक हाव दवरनं पादुकाच पट्टाभिषेक करता त्या पादुका बलानचे ताज्य सामर्थ्यानंच हाव राज्य शासन करता हाव राज्य शासन करच्या मिज्जानं सामर्थ्य ना म्हणता जायत म्हणून घेऊन राम पादुक दिता त्या पादुक घेऊन भरत येत वापस तोवर के ना तावळीत आणि प्रतिज्ञ केलेलं म्हण काय रामान असल परिस्थितीत असताना मक्क कसनेची राजवैभव नाका तो अयोध्ये प्रवेश करणं भायरीची एक थई सिंहासन हाडून घेता त्या सिंहासनारी पादुकेचे पट्टाभिषेक करून घेऊन थईचे जटाचीर वल्कल धारी दावून तापस वेश धारण करून केवल फलमूलाशनी दावून थई राबत एक ऋषी सदृश जीवन करत भरत होड त्याग करत तोवर केन कसन त्या अयोध्येक कसन काणिक येता त्या सर्वही पादुक एक समर्पण कोरणकडे विनियोग करत असेल काय आमक वरकेन कसन मिळता त्या सर्व परमात्माक प्रथम समर्पण करून आम्हीकडे विनियोग कोर का त्या द्रव्य शुद्धी दत्त त्यांना तशी भरत आल्या श्रेष्ठ व्यक्तित्व आमक कळता मुकारे हेकड रामू चित्रकूटादकून बाई सोडून मुकार वत्ता सीता लक्ष्मणाक घेऊन अगस्त्याल आश्रमाक येता रामायणान तो अगस्त्याल चरित्र सांगताची अगस्त्याल आश्रमा येऊन थई सत्कारो घेत राम अगस्त्य इंद्रानं हाण दिलेलं तसं दिव्य शस्त्र त्या कान घेऊन राम आदिताचे मुकार ह्या शस्त्र कोदंड धनुष्य आणि बाणपुरा दिताचे मुकार हज्जी कार्य असं म्हणून घेऊन हज्जी उपयोग दाता म्हणून घेऊन त्या शस्त्र सर्व दिताचे अगस्त्याल चरित्र सांगतं रामायण अगस्त्य तपस्वी ऋषी एक पंता ह्या विंध्य पर्वत वाढच्या लागले काही वाढतं गेले काही विंध्य पर्वत इतलं वाढले की मला विंध्य पर्वत सूर्याचे किरण पडच्या सर्वत्र अंधकार किरण पण किती मला आड येतच ह्या विंध्य पर्वत सूर्याच्या संचारावर केन बाधक झाले काही ह्या विंध्य पर्वत वाढच्या सर्वान ऋषीमुनीने येऊन अगस्त्याला प्रार्थना करून घेतले काही ऋषीवरेण्यानो तुम्ही कशी पुणे करून ह्या विंध्य पर्वत वाढचे राबो का म्हणून प्रार्थना केले काही अगस्त्यान जायतं म्हणलं अगस्त्यान कसं केलं विंध्य पर्वताला आयलं येऊन म्हणले काही त्या विंध्य पर्वताक
पळ्या हाव दक्षिण दिक्का वचका माक कार्य असं हाव वचून येऊपर्यंत तू वाढू नका. आज सध्या करा बाई हा वत्ता मी गेलं कार्य समाप्त झाल्यानंतर वापस येता कडेर तू कितले वाट दाव का दिला रे म्हळे काय जायतं म्हणून म्हळ्या विंध्य पर्वत तशी असेला वाड्डानी अगस्त्य दक्षिण दिक्का आईला दक्षिण दिक्का आईला वापस वचे येईन ते काढाय ह्या विंध्य पर्वत पाप राखतस अगस्त्य केदन येतले अगस्त्य येणी तशी अगस्त्य मुनीन त्या पर्वत वाडचे रापकारेला तका तंक अगस्त्य म्हणून नाव येवच्या कारण त्या अगमस्त्यायती इति अगस्त्य हा अगा म्हळ्या पर्वत त्या पर्वताच्या त्यांनी वाडचे राब्बेल त्यांनी तका तंक अगस्त्य म्हणून नाव आयला त्यांनी स्वारस्य कसं म्हळे एक प्रतीती अस त्यांनी उत्तर दिक्का दुखून ह्या दक्षिण दिक्का येत म्हणताना दक्षिण दिक्कान गंग मेळना तांगेल नित्याच्या अनुष्ठानाकनी पुरा गंगा जल दाव का म्हणून उत्तर दिक्का दुखून कमंडलून गंग घेऊन दक्षिण दिक्का आयला काही दक्षिण दिक्का आईल तेदन एक दिवस अनुष्ठाना बैसील तेदन त्या कमंडल धोरण घेतले त्यांनी दबरल्या खंचकी एक कायळ उद्दा पिऊ का म्हणून आयल्या त्या येऊन त्या कायळ्यान तांतू तोंड खाल्ली काय त्या कसं जाल्ल्या त्याची वेट चेड असेल की घेत की त्या कमंडलू पडले तक्षण त्या उद्दा कसं नस गंगा कमंडल अंत असेल गंग सर्व होळली काय होळणूच तिची गंगा कावेरी झाली म्हणून एक प्रतीती अस तकाची कावेरी सामान्य नाही गंगाचे अनेक स्वरूप म्हणताची कावेरीक अशी एक प्रतीती अस असल अगस्त्य मुनी एक पंथा अशीच अनेक दोग जन आशिल्ले त्या रानांत पुरा वातापी आणि इल्वला म्हणून दोग जन महादुष्ट वातापी इल्वला म्हणून हानी कसं करचाय म्हणला रे इल्वला ना प्रतिनित्य हानी दोग जनान ब्राह्मणांक ऋषींक मुनींक आणि पूरा जावणा आपोच तुम्ही ये या जावणाक मग जावणा आपोनो मांस वाडचे पान्नारी खंची मांस म्हळ्यारे बोकडेचे बोकडे हा इल्वला रांदप करत असेल वातापी म्हणाल कसा नसा त्यांनी खंचे रूप जाल्यार त्या रूप धारण करून घेवचे सामर्थ्य असेल काही तांकां खंचे प्राणी दत्त असेल काही तांनी ताका हा वातापी कसं करत असेल एक बोकडी रूप धारण करत असेल त्या बोकडी खांडून ताजी मांस करून घेऊन ह्या ऋषी मुनींकनी वाडची काही ह्या इल्वलान प्रति दिवस त्या कालांतू मांसभक्षण विहित असेल त्रेतायुगांत आत्त मांसभक्षण निषिद्ध कलियुगांत आत्त मांसन भक्षण केलं म्हणल्यार मांस हा जाता आम्ही खंची जीवाचे मांस ह्या युगांत खाताची नेक्स्ट जन्मांतो त्या जीव आमगेल मांस खाता तितल्याची मक्का सहा तो नेक्स्ट जन्मांत येऊन खाता खंची जीवाचे आम्ही मांस आत्त खाल्ला त्याची जीव नेक्स्ट जन्मांत येऊन आमगेल मांस खाता तशी त्रेतायुगांत विहित असेल आणि मांस प्रति दिवस इल्वलान कसं करचे म्हणा त्या वातापी बोक कोडिदात असेल ताक खांडून मांस करून घेऊन वाडचे प्रति दिवस एक एक ऋषिका आपोचे आपण मांस वाण कसं करचे त्यांनी मांस पुरा वातापी मांस दावून पन्नार असा त्या पुरा भक्षण केल्यानंतर वातापी भितर गेल्यानंतर ह्या इल्वलान आपोच काही वातापी आगच्छ म्हणचे काही वातापी बाहेर यावं म्हणचे काही ह्या वातापीना सर्वाल ऋषीमुनील उदर पाट भेदन करून बाहेर येवचे हानी मरता असेल सर्व प्रति दिवस अशी करछांनी उपद्रव दिता असेल सर्व ऋषीमुनी हत्ती झाली अगस्त्याला आयल्या सर्व ऋषीमुनी पळ्या वातापी इल्वला असले कृत्य करत साची तू रक्षण कर काम अगस्त्य मुनीन म्हणले काही राब एक दिवस मक्क आप्पो हाव करता म्हणून तांणी रक्त असेल केदन मक्क आमंत्रण दितले म्हणून एक दिवस दिले आमंत्रण अगस्त्यांक अगस्त्य आयल्या अगस्त्याक वरकेन तशी केली हानी इल्वलान ते वातापी बोक्कोडी जालो खांडून मांस करून घेऊन पन्नार वाढले काही अगस्त्यांवरकेन भक्षण केले त्या कोरण दाल्यानंतर अगस्त्यांक गोत्त असेल पुरा त्या इल्वलान वातापी आगच्छ म्हणून म्हणचे की ना पुढेचे अगस्त्यान वातापी जीर्णो भव म्हणले काय तू जीर्ण जाऊन वच मी गेल भितर ये म्हणून की बाहेर येऊचे भितर जीर्ण जाऊन गेलो कशी बाहेर येऊचे आणि तो अशी जीर्णो भव म्हणून घेऊन तांके एक बुद्धी शिकेल अगस्त्यान तकाची आमगेलंत एक संप्रदाय अस वातापि भक्षितो येन आतापि च महासुरः अगस्त्यस्य प्रसादेन भोजनं मम जीर्यताम केना आमगेल जेवण झाल्यानंतर अगस्त्य मुनीला मी स्मरण करून घेऊ का काय कित्याक म्हणा रे खाल्लेल जिरता म्हणून
अगस्त्य मुनीना वातापील तसले एक दुष्टाकाची मांस भक्षण करून पोट्टांत जीर्ण करून घेतलेले अगस्त्याला स्मरण केल्यारे आम्ही कसन खाल्ल्यारीची जिरत काय तशी अगस्त्याला स्मरण कोर का प्रति दिवस हो जेवण झाल्यानंतर म्हणून घेऊन आमक संदेश दिता अशी अगस्त्याला चरित्र येता अगस्त्य त्या कोदंड धनुष्य कसन असं बाण रामाक दिताची राम त्या घेऊन सीता लक्ष्मण समेत जाऊन मुकार येत म्हणताना त्या दंडकारण्य आणतो सीता रामाक निमगीत काही हा इतले दिवस तुमक कसं नाही निमगेनी तुम्ही कसं करता असेल हा मूक प्रेक्षक दावन असेल मग एक निमगू का म्हणस तुम गेल्या गे निमगूच व्या म्हणाल काय निमगे कसं नसतं म्हणलं काही रामान ती म्हणाल काही त्रीण्येव व्यसनान्यत्र कामजानी भवन्त्युत मनुष्यांक तीन व्यसन असतं काय एक सीत सांगतस रामाक एक मिथ्या वाक्य एक व्यसन केदनाय फट्टी उलच हे सर्वांक एक चट व्यसन असता अनेक कसं नाही म्हणा रे विना वैरंच रौद्रता कसनेचे विनाकारण इतरांग हिंस दिवच्या ॲग्रेसिव्हनेस दाखवच्या रौद्रता दाखवच्या ह्या एक चट असतं अनेक परस्त्री दृष्टी एके स्त्रियांक परपुरुष दृष्टी ह्या एक व्यसन असता तुमका मिथ्या वाक्यना रामो द्विर्नाभिभाषते मिथ्या वाक्यना कडे परस्त्री वैर दृष्टी खंडिता कना न राम परदारांश्च चक्षुर्भ्यामपि पश्यति विना वैरंच रौद्रता विनाकारण कसने कारण नाशी हिंसा मार्गांत ह्या योग्य नाही रौद्रता दाखवच्या ह्या योग्य नाही कसं लेक ह्या तुमगेल भितर असं दोन्ही ना ह्या विनाकारण रौद्रता तुमगेल भितर असं म्हणाल की कसं लेक म्हणे पळया तुम्ही ह्या शस्त्र धारण केला ह्या धनुष्य असं ह्या बाण असं तुम्ही आत्ता आम्ही सर्वस्व परित्याग करून आले आम्ही आता तापस वेश धारण केला आम्ही ऋषी सदृश जीवन करत असाच आम्ही ऋषी सदृश जीवन करत म्हणताना तापस वेश धारीला हातांतो ह्या आम्ही धनुर्धारी जाऊची कसं लायक तुम्ही ह्या शस्त्र बाण धारण करूची कसं लायक म्हणून मी गेले काय आणि ती एक सांगता ह्या वस्तू आमगेला हाता असेल तिथलं आमका त्या टेम्प्ट करता त्या प्रयोग कोरका म्हणून दुष्ट वस्तूची संपर्कान कशी जाता म्हणून सीताचे एक कहाणी सांगता रामायणात देता एक ऋषी कुमार तपस्सी कोरका म्हणून आईल काही रान्न आईल तो सर्व सोण ऋषी कुमार तो तागेल इथल्या तपोनिरत जालो मस्त साधन केलं साधक जालो जाल्यार रे हागेल हा तपस्या बैसला म्हणून इंद्रा भैंसूर जाल्या कसं नाही पण इकडं तपोभंग कोरका म्हणून येऊन इंद्राल केत नाही कशी म्हणा रे एक मेनक एक पेटोच्या एक रंभ एक पेटोच्या कोणाका ना कोणाका पेटेत असता इंद्रो त्या दिवस कसन जाल्या म्हणा स्वयं इंद्र आयलो ब्राह्मण वेश धारण करून येऊन आयलो इंद्रो ताक कसन जाल म्हणा कोणाका पेटोच्या दायनी कितें म्हळ्यार ताण पुराजना फोन केलं काय रंभे का मेने काय का न्ही पुराजना बिझी कितें म्हळ्यार विंगड कडेन पेटेला हांक पुरा हो एकलोच वे तपस्या करतलो त्या जगत्यांत मस्त ऋषी तपस्या करत असाची थंय हांनी पुरा एंगेज जाल्लेले कोणे मेळनी हा वचका जाता म्हणून इंद्र आयलो ब्राह्मण वेश धारण करून एक खडग घेऊन आयले काही ताण खडग दिल काही त्या ब्राह्मणाक ऋषिकुमाराक सांगले काही पळ्या हाव कसं की एक कार्यनिमित्तानं हांव भायर वचका जाल्ला हांव गेल्ले कडेन पुरा हे खडग घेऊन भोंवच्या दायना तू थोडे दिवस भितर वापस येता तेदो पर्यंत तू हे रक्षण करी धोरण घे म्हणले काही हे कसं न सोड विषय खडग हांगा हा वाचता त्या पळोवंक घेतल्यार जाल्ले आयल नंतर एक वार दिल्ल्यार जाल्ले कसं व्हड कार्य हे रक्षण करचें म्हणून लेखले काही आमक केलो पंत पळया कोणाले विंगड तांगेल असेल पर्स एक मिनिट पळोवंक घे हे म्हणून आमगेले दिवन वतात आमकां त्या पळोवंक घेवचें कार्य तो आमकां वचका म्हणून जाल्यार रे त्या पर्स ताणी आयले शिवाय आमी वचची ना कित्याक म्हणून आमी जबाबदारी घेतला पळोवंक घेता पर्स म्हणून अशी हागेल अवस्था अशी जाल्या तो ब्राह्मण चमकलो व्हड विशय नाही खडग पळोवंक घेता म्हणून हाणे केन्नाय जपा बशे खडग लागींच हागेले कितें म्हळ्यार कोणें चोरून गेल्ले रे पळोवंक जाता खडग अनेक कंडिशन घालेले काही त्या ब्राह्मणान त्या खडग हा वापस येत म्हणटाना आत्ता कितलं तीक्ष्ण आसा कितलं हरीत आसा कितलं शार्प आसा तितले तीक्ष्ण आसता हांव येतना म्हणले काही हे अनेक खडग पळोवंक घेवचें व्हड ताजे नंतर ताजी तीक्ष्णता तशी वर का म्हणल्यार आनी कश्ट प्रतिनित्य हाण तपस्या करता म्हणटाना खडग खंय गेले थंय खडग घेवन भोंवचे हाणें
जप करतं म्हणताना ओम भूर्भुवस्वः तत्स एक जप दाल तक्षण वापास पळोचे खडगास की ना म्हणून अनेक हाके हागेला गायत्री मंत्राचे ध्यान दातस की ना की त्या खडगाचं तो ध्यान करतस स्नाना गेल्यावर के नाही थई खडग घेऊन वच्चा खडग थई दवरच्या हंग एक पंत मुळग घालतं म्हणताना अवगाहन करताना एक पंत मुळगून बाहेर येता वापास खडग पळो छान खई कोणे खडगू कोण गेल्या रे म्हणून अशी खय गेल्या थई खडग घेऊन भोवतसील हो कडे खरग तीक्ष्ण आस का म्हणून त्या सांगला ताणे कसं करचे प्रयोग करून पळो का उगोर रुक्का पाल्लो झाड्डा वैर प्रयोग केले काही रुक्का प्रति दिवस हाणे फल आणि पुरा घेऊन हाडका फल खावचे छकविंगड कसं आहार ना त्या फल असेल ताजवैर प्रयोग करचे होगूर कडेर वृक्षावैर प्रयोग करचे रूख खाणचे अशी एक एक प्रयोग करता करता ओ भारी दावी आहे मस्त शार्प असं म्हणून घेऊन त्या करता करता करताची प्राणी वैर वरकेन प्रयोग करचे सुर केलं काही खई तापस दावून येऊ का तपोनिरत दावून हा साधक दाव का म्हणून आईल एक ऋषी तागेले अधःपतन झाल्या कारण कसं नाही दुष्ट वस्तूचे संपर्क त्या दुष्ट वस्तू असल्या रे आमका त्या टेम्प्ट करता त्या प्रयोग कर का म्हणून घेऊन आम गेल्या पेजावर मठाचे विश्वेश तीर्थ स्वाम्यान अनेक दृष्टांत दिवचे आशिल्ले वस्तू आमगेला हाता असल्या कशी जाता म्हणून घेऊन मांकडाचे उपवास होतानी काणे सांगचे आशिल्ले मांकडान पुरा एक पंत उपवास केले काही एकादशी कित्या म्हणा रे वानर आणि नर डिफरन्स चढना आणि सर्व नर आम्ही वानर आम्ही नरा की ना आम्ही होड्ड दाव का श्रेष्ठ दाव का ज्येष्ठ दाव का म्हणो नर पुरा कसन करताच मनुष्य आम्ही वरकेन करूया म्हणो मनुष्य कसन करताच एकादशी उपवास करतात सर्व आम्ही वरकेन करूया आम्ही तांगेले की ना होड्ड दाव का म्हणून घेऊन एकादशी उपवास कर का म्हणून संकल्प केले काही सर्वांना मांकडानं उपवासा संकल्प केला एकादशी वरकेन आयल्या उपवास असेल त्या मांकडा त्या ग्रुपांत एक मांकडान म्हणले काही पळ्या मनुष्य पुरा एकादशी उपवास करताचे तांगेलन ते क्रम असं द्वादशी सकाळी फुडतानी जेवताची पारण करतात तानी त्या एक संप्रदाय असा वय जाय तर कोरका झालेल्याचे आम्ही वरकेन करूया फाल्ल्या का सकाळीची पारण करूया म्हणले काय अनेक मांकडान म्हणले काही बाई पारण करचे असा जाल्यार मनुष्याला पुरा कशी क्रम म्हणा रे फाल्या सकाळी जेवण म्हणा रे फुडले दिवसाक तानी पुरा तरकारी त्या पुरा हाण रेडी करून दवरून घेताची सिद्ध करून दवरून घेताची म्हणून म्हणले आणि मांकडाचं जाय तर आम्ही वरकेन सिद्धता करून घेऊया फाल्या कसन असं पुरा एक तोटा वचा कसन फल पुरा मिळतं त्या हाण सिद्धत करून घेऊया म्हणले काही अनेक मांकडान म्हणले काही पडत तशी दाय ना आम्ही थंय वचून हाडचे ताजी की ना सुलभ उपाय कसं नाही म्हणा रे त्याची तोटा वचून राबच्या बरं आहे म्हणेल काही जाय तर म्हणून पुरा थंय चमकले खंय खंय आंब मिळता ॲपल मिळता कसं नाही फल मिळता थंय ते तोटा चमकले हानी तोटा वचून बैसल्यानंतर अनेक मांकडान म्हणले काही पळ्या मनुष्यालांत क्रम कशी म्हणा रे त्याने बरी तरकारी हाण दवर घेऊची मात्र नाही त्या पुरा सिंधून पुरा दवरताची म्हणून आता बटाणी हाडल्या त्या बटाणी सॉल काण पुरा बटाणी दवरल्या तरकारी पुरा सिंधून दवरल्या तिथले सिद्धत करून घेताचे आम्ही वरके ना फल पुरा रुक्का असत्या पुरा काण ताज्या कॅण असल्यावर कॅण्या साली त्या पुरा काण सिद्ध करून दवरून घेऊया की तर मला फाल्या सकाळी गडबड दावत नाका द्वादशी तीथ मिरवून गेल्यावर आमकां फल मेळना द्वादशी तीथ समाप्त जावचे भितर आम्ही जेवण करू का म्हण खाऊ का म्हण जायत म्हणेल काय तिथलेच ना पुरा कॅण आशिल्ला पुरा आंब ताजे पुरा साली काढले काही साली काण पुरा दवरून घेतला फाल्या सकाळ जाल तक्षण सूर्योदय जाल तक्षण खावच्याची म्हणून त्याच्या भितर अनेक मांकडान म्हणले काही पळ्या मनुष्यांक म्हणी तांनी पुरा तरकारी सिंधून दवरताची बटाणी साली काण बटाणी पुरा दवरताची तांक कसं नाही म्हणा रे फ्रिज असा रेफ्रिजरेटर असा रात्री त्यांनी फ्रिजा भितर दवरताचे आता आम्ही तशी दवरली म्हणटा ह्या केळ्या साली पुरा काणो मूस येऊन भोवता कसं नाही क्रिमी कीट पुरा येऊन खाताचे अपवित्र जात त्या शुद्ध भोजन करका तांक म्हणी फ्रिज असा आम्ही कसं करचे आमक कसं ना थका आम्ही एक काम करूया आमक फ्रिज ना नव्या आमगे तोंड फ्रिज त्या तोंडा भितर दवरून घेऊया म्हणाल काय अनेक जायत म्हणून एकादशी उपवास आरंभ झालेला सर्वांना त्या केळ्या सालीवरकेन काढलेल्या तोंडांत दवरून घेतल्या तोंडा दवरून घेतल्यानंतर द्वादशी जाऊच असेल पारण एकादशी का जाल्ल्या म्हणून घेऊन आणि विशेष कसं सांगका म्हणा सांगची तात्पर्य एक वस्तू आमक कशी त्या प्रेरण त्या आमगेला हाता असं म्हणून दिला रे आमक खावका म्हणून दिसता
पण एकादशी उपवास करत म्हणताना आमका रानपाचे केत नाही म्हणा असता उपवास करा संकष्टी की खंचे करा तुम्ही आमक कसं त्या दिवसू चढ आमक उडगास येऊचे खाऊचे इतर खंचे दिवस या ना आमका की तर मला खातं असताच आम्ही उपवास केलं बाय फाल्या कसं कोर का उपवास दाल तक्षण कसं कोर का म्हणून त्याची डिस्कशन चढतात त्या दिवस आमक कोणी येऊन थोडे खा कसाने तोंदर ना म्हणून म्हणल्या रे आमक त्या टेमट जाता खाऊन सोडतात तशी झाले हे मंगाल उपवास जाता ताकाची सीत म्हणता ह्या पुरा शस्त्र आम्ही कसले धारण करून घेऊ का तापस वेश आम्ही घालून घेऊन आईला ऋषी सदृश जीवन करत म्हणताना आमका ह्या पुरा नाक्का रामाला उत्तर पळया क्षत्रियै धार्यते धर्म नार्थशब्दो भवेदिती क्षत्रिय आम्ही सीते आम्ही शस्त्र धारण करचे कसल्या का म्हणा रे नार्थ शब्दो भवेदी विनाकारण कोणाक हिंसा करच्या नाही युद्ध करच्या नाही जगत्यांत खयीची खंचे मनुष्यान कष्ट असेल ते त्यांना ताक रक्षण करचे आमगेल जबाबदारी ताजी खातीर आम्ही ह्या शस्त्र धारण केला क्षत्रिय म्हळ्यार कसं क्षतात त्रायते कोण कष्टांत आस खंयचो मनुष्य कष्टांत आसचे बरो ताक रक्षण करचे आमगेलें कर्तव्य त्रयींक परिपालन तागेल परिपालन करचें तागेल रक्षण करचें आमगेलें कर्तव्य ताका आमी हें शस्त्र धारण केला क्रौर्या खातीर न्हय आमगेल्या घरांत तुची मारक अस्त्र आसता पेस्कातेस कात्तरेस आमी खंयच्याक उपयोग सिताची कोणाल्या पोटा घालताचे ना आमी तरकारी कट करचे की ते आमगेले स्वभाव कसो आसा ताजे वयर निर्भर राम म्हणता हे शस्त्र क्रौर्या खातीर न्हय सज्जनाल्या शिष्टाल रक्षणा खातीर म्हणता तशी राम मुखारी त्या शस्त्रांनी घेऊन वचून पंचवटी म्हणलेलं हे थंय एक स्थळा येताची पंचवटीन तो लक्ष्मण अत्यद्भुत जावन आसील तसले एक पर्णकुटीर निर्माण करता थंय वास करून आसता म्हणतना एक दिवस रावणाली बहिणी शूर्पणखा ती आयली थंय तिक कसं नाही म्हळ्यार रावणाले अनुमोदन आशिल्लें अनुमती आशिल्लें कसं जालेलें म्हळ्यार शूर्पणखेक बामूण नाशिल्ली विधवा ती ह्या रावणान कसं केलें म्हळ्यार युद्ध आवत म्हणटा एक पंता शूर्पणखेक तागे शूर्पणखेला बामूण आपोवन व्हेलें युद्धाकम हो कितलो अविवेकी म्हळ्यार रावण युद्ध करता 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 करताची कोण शत्रू कोण मित्र आमगेल पक्षाच कोण म्हण कसं नाही कळली हाका शूर्पणखेला बामणाले शिरच्छेद करून घाल हाण तितलं अविवेकी रावण कसं करचें भयणेक बामूण ना आतां कसं करचें रावणान म्हणलें की एक काम करे हांव तुका मिगेल अनुमती आसा तूं थंय वचून रानांत वास कर दंडकारण्यांत तुका यथेच्छ तूं कोणालो तो खंयचे पुरुष थंय येता त्या पुरुषालो तूं यथेच्छ जावन तूं विहार करी मिगेल अनुमती आसा म्हणून ताण अनुमती दिल्या तशी हिक्क कसं नाही म्हळ्यार ही गेल्या नांक भारी शार्प आनी कान वरकेन तितलेची चुरक खंय मनुष्य आयल्यार वरकेन मनुष्याचें शरीर गंध त्या दंडकारण्या कोणे मनुष्य आयल्यार हिक्क कळत आशिल्लें ताजी गंध तसले शार्प अशी आनी तूं हिक्कले राम लक्ष्मण सीता हांगा घेवन वास करता साची म्हणून घेवन तिगेल वटू तिगेल रक्षणे खातीर म्हणून खर दूषण इत्यादी 14,000 राक्षस आशिल्ले थंय रावणाल कशी म्हळ्यार हे केलो देश आसाचे ते देश कशी म्हळ्यार इतर देशा वरकेन तांगेले एक बेस आसता मिलिटरी बेस आसता तांगेले पळय सुमार देशाचे आसा तांगेले देश न्हयशी इतर देशांत वरकेन तांगेले एक मिलिटरी बेस आसता तशी रावणान कसं केलें लंकेंत मात्र न्हय तागेले मिलिटरी पुरा कडेन आशिल्लें दंडकारण्यान वरकेन आशिल्लें खर दूषण आदी राक्षस थंय आसाची ही शूर्पणखा आयली पंचवटीक येवन हेकड हांगा आजानुबाहु महाबाहु कमलदलायताक्षु नीलमेघश्याम गजगमन जटाचीरधारी सुकुमार शरीरी नयन मनोहारी सकल भक्त चेतोहारी रावणारी नारायणावतारी मुरारी अपरावतारी जावन रामाक पळोवन मोहित जाली शूर्पणखा कशी आशिल्ली दुर्मुखी विरूपाक्षी भग्नदंतिनी रामाल वर्णन हिगेल म्हळ्यार कसले वाल्मिकी वर्णन करताचे म्हळ्यार रामाक आनी तिक मॅच जायना म्हणून सांगचे खातीर
ती दुर्मुखी, विशालाक्षी, विरूपाक्षी, महोदरी, भग्नदंतिनी असल शूर्पणखा रामाक मोहित दावून रामाल वैरी आईली काही. रामा आईल तशीच रामा भरडिकता. आम्ही स्वच्छंद दावून जीवन करूया. हावं राक्ष लंकाधिप रावणाला बहिणी हावं. आमगे लग अनेक अनुचर असाचे. आम्ही हंग स्वच्छंद दावून जीवन करूयात यो म्हणून घेऊन हिणे शूर्पणखेन सांगल्या रामाक. राम म्हणाल काही रामाक ताका विनोद करूया म्हणून दिसल्या. राम म्हणाल पळय हाव म्हाका एक बायल आस सीता. तू एक काम करी मी गेलं भाव लक्ष्मण आस. लक्ष्मण आल्या तावकाला बस ताक निमगे ताण ओके म्हळ्यार ताका वारडीक करून घ्या म्हळें काय जायत म्हणून सीधा धावून थंय चमकाली. लक्ष्मणा म्हाका वारडीक करून घ्या म्हणून. लक्ष्मण म्हणाल काही पळय वारडीक करून घेवची मिगेल कसं नाही अभ्यंतर ना जाल्यार हाव रामाल दास धावना येयला हाव हंगा. तागेल दास हाव सीतेल दास हाव. तू म्हाका वारडीक जाल्यार रे फाल्यां तू वरकेन दासी जाव का. हांव तांगेल अधीन तशें असले वारडीक करून घे. त्या तुका दायना. तू एक काम करे वस वापास रामाले वस निमगे ताका. ती म्हणेल काही ना रामाक वारडीक जाल्ला न्हू सीत आस हांव कशी वापास निमगोचे तो दायना म्हूण म्हणला. वाय नॉट ट्राय अगेन म्हणेल काही तो वापास वस अनेक पंत निमगे रामू ओके म्हणतलो. दोग जणांनी विनोद करून घेवन हिक्का कुपीत जाली. म्हाका रामाक वारडीक जावचे आड कोण म्हळ्यार प्रतिबंधक सीता म्हणून घेवन सीतेक गिळचे गेले काय. तेदन म्हणले रामाना लक्ष्मणा आनी वेळ कोर नका. हिगेल नांक कान कातोरण घाली. लक्ष्मणान बाण प्रयोग करून तिगेल नांक कान कातोरण घाले. हंग आमकां कसं दिसता म्हळ्यार रामान लक्ष्मणान विनोद करचे ना आशिल्ले. कसले रामान लक्ष्मणाले पेटले. ती आयिल्ली पाप कसं की एक तिगेल स्त्री एक तिगेल मनांत आशिल्ले. तिगेल मना आसिल पुरय सुचे दायना म्हण जाल्यार रामान कसं म्हणूक आशिल्ले दायना तू वस म्हण सीधा पेटो येत आशिल्ल ना. रामान लक्ष्मणाले पेटले. कसले का म्हळ्यार ती कितलं कामलालसी म्हण कोळका म्हणून ती आयली. रामा तू म्हाका वारडीक दा म्हण आयली. रामाल वयर तिका मन ना परपुरुषा वयर मन. रामान कसन केल्या हिगेल बुद्धी जगत्या दाखो का म्हणून तू लक्ष्मण आस पळ जाव का जाल्यार वस थंय सीधा थंय धांवली. रामू जाव का म्हणल्यार आसिल असल्यार हट आबीस्त आसिल. रामा म्हाका तू जाव का तू अनुपम सुंदर तू सोडले म्हाका आनी कोणें नाका तशी म्हणून येत आशिल्ले. लक्ष्मण आले वस म्हण तक्षण धांवून गेले. तिगेले बुद्धी जाकोक आशिल्ली जगत्याक. आनी पुरा म्हणटाची केलो पुरा काणी आसा. लक्ष्मणान कसन म्हणल्या म्हळ्यार शूर्पणखेक तू रामाले वस अनुमती घेवन यो फाटीर बरोवंक घेवन यो. मिगेल अनुमती आसा म्हूण रामान बरयल म्हणून जाल्यार हांव तुका ओके म्हणटा म्हूण पेटयल्या. रामान फाटीक शूर्पणखेन सांगलें मिगेल फाटीर बरय म्हणून सांगलें. म्हणून येवन रामान फाटीर बरयत म्हणटन कसं बरयलें म्हण तिगेल नांक आनी कान कातोरण घाली म्हणून बरयलें. तीण येवन दाखयलें तक्षण लक्ष्मणान कातोरण घाल्लें म्हणून येवन वाल्मिकी रामायणांत या ना यक्षगानांतू हांतू धांतू पुरा असल काणी येता. तशी पुरा दायनी वाल्मिकी रामायण तशी निरूपण करना. अशी शूर्पणखाले धांवन गेली. धांवन सीधा खंय चमकल म्हळ्यार खरदूषण आशिल्लें. खरदूषणाले वचून रडत ही पळय हांगा राम आयला सीता अनुपम सुंदरी म्हाका राम दाव का म्हूण हांव चमकलेले तेदना त्या लक्ष्मणान मिगेल नांक कातोरण घाल्ले. आत्ता पळय असल अवस्था जाला वसा संहार करा रामाले म्हणून घेवन सांगता काय ती खरदूषणाक. खरदूषणान कसन केलें राम हो कसं सामान्य मनुष्य म्हणले कोण एक 6-7 जना राक्षसांक पेटयले. 6-7 जन राक्षस काही रामान लिला जाला जावन तागेले संहार केले. हाजे नंतर वापास ही येता खरदूषणाला येता. शूर्पणखा म्हणता तू पेटलेले 7-8 जन काय प्रयोजन ना सर्व आसिल सैन्य घेऊन ये या म्हणून म्हणता. खरदूषणा लागी 14,000 जन आशिल्ले राक्षस सर्वांक घेऊन येत तो. रामाल पराक्रमा यद्राक अप्रतिहत पौरुषता गेले खैरापच्या जाता. सर्वांक रामान कितले जन आशिल्ले 14,000 जन राक्षस आशिल्ले तितले 14,000 रूप घेऊन रामान सर्वांक संहार केले. तांत एकळ अकंपना म्हण आशिल्लो ताक सोडले रामान. कित्याक म्हळ्यार तो एक स्त्री वेश धारण करून आयले काय भिवन स्त्री वेश धारण केले ताणें. रामान म्हणले काही हक्क एकल्या संहार करना हांव कित्याक म्हळ्यार भिवन स्त्री वेश धारण केला ताणें. स्त्री वेश धारण केले मारत असेल राम मारना म्हूण नाही ताटक एक मारला ताणें जाल्यार हाण भिवन अशी स्त्री वेश धारण केला ताका आमी संहार करचे ना म्हूण रामान ताका सोडले. तो अकंपना वता वचून सीधा रावणाले वता. तो रावणाले वचून सांगता रावणा हांगा राम आयला
रामालोटू सीता म्हणून घेऊन अनुपम सुंदरी लोकोत्तर सौंदर्य ती गेल्या. तीन शूर्पणखाले लक्ष्मणानं तागेले भावानं शूर्पणखाल नांकनी कान कातो रंगाला आत्त तक्क तक्के शास्ती दाव का रावण जायत नव्हे तिथल्या सैनी घेऊन वचा म्हणून बाई सरलं काही. अकंपनान म्हणले काही पडा राम सामान्य नाही. 14,000 जना संहार केला ताणे. हाव एकलं वांतलो की तर मला हा स्त्री वेश धारण केलेला आहे. आता मी तशी युद्ध हा गेल्यावर साक्षात युद्ध करच्या दायना कूट युद्ध कोर का तागेल बाईलस सीता लोकोत्तर सुंदरी ती तिका तिची हागेल वीकनेस रामाले तिक्क आम्ही अपहरण करूया. तिक्क अपहरण केलं म्हणून त्याला राम आमगेल हाता येता म्हणून घेऊन आयडिया दिला हाण अकंपनानं. रावण आयलो आता कसं करच्या सीधा रावण मारीच आले आयलो. मारीचाक हज्जी पुढे तो रावण आईल तशीची मारीचो रामाला है बाणान पेट्ट खाऊन खैकीची गुहेन तू खैकी बैसील काही तपस्या कर अन्ना मध्य ताक रामाला त्या बाणाचे वायव्यास्त्राचे पेट्ट खाल्लेल त्या दिवस दुखून खै राम म्हणल्यार पुरताक भई सुरदत असेल काही इतलं भित्त असेल नीचरिगे नरू कसं नाही भय हुट्टिसुವ मंत्र म्हणताच पळया नीचांक सर्वांक रामळ पुरा भित्त असेल हो तिथलं भय असेल मारीचाक रावण आयलो मारीचा तू गेल सहाय दाव का मक्का कसं नाही सीतेक अपहरण कर का मारीच म्हणत काही पळय अप्रियस्य च पथ्यस्य वक्ता श्रोता च दुर्लभ. रावण हाव तुक एक वचन सांगता पथ्याच वचन है तुक अप्रिय दिशा पुरा दला है सत्य तुक पथ्य कसं नाही म्हणाल पळय तू गेला बाईल मंडोदर्यास त्या नैशी जगत त्यांत असेल अनेक स्त्रीरत्न अपहरण करून तो हाणदवर घेतला तो गेला अंतःपुरांत सीतेल सुद्धी वचनुक रामाल पराक्रम तुक गोतना मक्क गोत असता गेल बाणाचे पेट्टाचे रुची कसं नाही म्हणून मग गोत असं तागेल विषया वचनुक का वस रावण जायत म्हणून आईल काही वापस फर्स्ट टाइम गेलेल तेदन तो कन्विन्स करना मारीचा नशी म्हणल्या म्हणून वापस आईल रावण दलरी हेकड शूर्पणखेक कसं झालंय रावणानं कसं नाही करनी लक्ष्मणाक आणि रामाक मी गेलं अवमान केलेला आहे ह्या दोघ जण आले कसं नाही तक्क शास्ती करू का असेल कसं नाही करणी म्हणून शूर्पण खायले शूर्पण खान येऊन म्हणले काही अणा तू कसं नाही प्रयोजन ना लक्ष्मणानं मी गेलं ह्या रूप विरूप केलाय तू तशी बैसलावे हंगा तू लंकाधिप तू ताण म्हणले काही कसं नसं रामाक आणि लक्ष्मणाक कसं नसतं त्या 14,000 सोडी म्हणलं काही कसं सोडचणा थय हाव तुगेल कतिर हाव ते चमकलेली पळे ती शूर्पणखा तीन केलेलं अपराध तीन सांगून गेली ती म्हणेल काही अणा हाव तुगेल कतिर चमकलेल ते कसं का म्हण रे रामाल बाईल सीता इतलं सुंदरी स्फुरद्रूपिणी म्हण रे जगत्यांत तसल अनेक सुंदर स्त्री हाव पळे नाही अणा तुक्क दात्तली तुगे लोटो तिक वरडे कोर का म्हणून हाव तांडून हाडचे चमकली तेदन लक्ष्मणान माक अशी विरूप केलंय म्हणून म्हणेल की हज्ज पुढे अकंपनानं सीता सौंदर्य वर्णन केलेलं आहे आत्ता तेदन तिथलं ताण मना घालून गेनी रावणानं आत्ता शूर्पणखेन येऊन वापास सीतेल सौंदर्य इतलं वर्णन केलेलं तेदना रावणाक हज्जी पुढे एक माती वाईट झालेलं आता असेल 10 मातीवर केन वाईट झालं थागे ताक कसन झाले मला मन आणतो रामाक तक्क शास्ती करची की ना सीतेक अपहरण करून हाडका म्हणून सीतेल वैर त्या स्त्रीरत्न हा अपहरण कोर का म्हणून त्या नीचाक मनान दिसल्या वापास आयलो मारीचा लगी मारीचा ह्या पण तू वचका मायामृग दावून वस तांक भ्रम उत्पन्न करी हाव सीता अपहरण करता तू गेला सहाय दाव का मारीच नाक्का म्हणाल काही हे सहाय नाही हाव आज्ञ करत असं म्हणाल काही रावण तू मी गेल भृत्य तो अनुचर तो हाव कशी सांगता तशी ऐकू का तू बॅ अतवस मारीच आणलेकलं काही रामादपि मर्तव्यं रावणादपि उभयोर्यदि मर्तव्यं वरं रामो न रावणः हाव मोर्चे हा गेला हातांवर केन मोरका थंय गेला रामाला हातांवर केन मोर्चे हाव खंडित मोर्चे म्हणल्यानंतर मर्त म्हणताना रामाला हातान मोर्या म्हणून दिसले काही ताक आईलो मायामृग दावनो स्वर्णमृग दावनो सीते एक भ्रम उत्पन्न करचे आयलो थंय भोवंत असं पंचवटी परिसरांत भोवंत असं सीता त्या
चेतोहारी जावन असेल त्या मायामृग पळोन स्वर्ण मृग पळोन घेऊन त्या चित्तळाचं रूपार आईल काही त्या पळोवन घेऊन ही गेलं मन आकर्षित झाल्या त्या दिक्कानं. सीत म्हणता सुदुष्टस्त्वं वने रामं आर्यपुत्राभिरामोऽसौ मृगो हरति मे मनः अनयैनं महाबाहो क्रीडार्थं मे भविष्यती. आर्यपुत्रा रामा ह्या पळ्या मिगेल मन हरण करत असं इतलं मनोहारी ह्या चित्तळ असं त्या मिगेल कधी हाणदी क्रीडार्थं मे भविष्यती. कसला का म्हणून निमगीत काही राम पण इतलं चंद असत्या मक्का हांग कोणाचे तुम्ही तुम गेलं का मान तुम्ही असताचे मी गेलो तो खेळच्या की चित्तळ असतं ना म्हणाले क्रीडार्थन भविष्यती. अनेक म्हणाले की आम्ही 14 वर्ष वनवास करून गेल्यानंतर सांकेतिक जाऊन आम्ही वनवास केलेला का कसं नाही आम्ही गेले एक वस्तू अस का ना पुराजनाक आम्ही काही बाहेर गेलेले त्यांना ट्रिप केदारनाथा गेल्या बद्रीनाथा गेल्या हरिद्वारा गेल्या थंचाना जगांट घांट पुरा हळल्या कसं का ह्या केदारनाथा घेतील घांट मग ह्या केदारनाथा घेतील जगांट मग किती हंग मिळणार मै हंग मिळता त्याला आम्ही थंय गेलेले ते गेलेले उडगा खातीर आम्ही कसं नाही एका हडताची तशी सीत म्हणेल काही 14 वर्ष वनवास करून नंतर आम्ही वापस गेलेले तेदाना उडगा खातीर आम्ही वनवास केलेले तेदाना ह्या थंय आसिल थंय मिळलेलं आमकां म्हणून आमके उडगास असता हाडी. राम बाय सरलो लक्ष्मणान म्हणले काही रामा अंत कसा कीची दैत्याल माया जालस नमगू नका वचू नका. राम म्हणाले काही पळा दैत्य वय म्हणून दिला रे एक दैत्याला संहार केलेला म्हण केदाला दैत्य नाही म्हणून दिला रे सीते कांक खेळच्या झाल्या आम्ही वरकेन मोर्चा जाता. राम बाई सरलो वत्त म्हणताना लक्ष्मणा सांगून चमकलो लक्ष्मणा पळाय हाव सीतेक तू गेल्या न्यासद वर्ण वत्तस सीतेला जबाबदारी हाव येवपर्यंत तू गेल्या जायतं म्हणाले काही तो धनुर्धारी जाऊन राबलो. राम त्या मायामृग रूप आलो धावून चमकलो आणि तो अंत्यार हाक कळल्या दैत्यूच आईला बाणप्रयोग केला मारीचाक बाण लागल्या पडलो पतन झालं मारीचाल्या पुढले रूप बापा साईल त्या दैत्याक हा सीता हा लक्ष्मणा म्हणू त्या लक्ष्मणाला आणि सीतेला ध्वनी अनुकरण करता मेल काय कित्याक राम कस की कष्टांता सांगा रामाल ध्वनी अनुकरण करताच राम कशी उल्लेता तशी अनुकरण करता मेल काही हो कित्या म्हणाल सीतेक आणि लक्ष्मणाक भ्रम येऊ का राम कस की कष्टांतास म्हणून भ्रम येऊ का पण या मारीच आम्ही कसन लेख केल्या म्हणा रे मोर्चा रावणाला हत्तान मोर्ची की ना रामाला हत्तान मोर्ची बरं म्हणून लेखून आईल तो म्हणून आमकां कसन दिसतं म्हणा रे चांग आसिलो मारीचो म्हणून तो मारीच नीच वय जाल्यार खैकी तागेले अंतरंग आणतो एक बरेपण तागेले एक स्वभाव चांग आसिले म्हणून आमकां दिसता जाल्यार रे मारीचो एक लवलेश वरकेन तागेले स्वभाव चांग नाही. मारीच नीचम जनयाम बभूव म्हणताची मारीच म्हणलो तसल नीचाक परमनीचाक जन्म दिले ताटकेना तागेल मनांत कसं नाही म्हणा रे हांव मोर्च दोन्ही कडेन मरता रावणाला की मोर्चा आसा रामाला वरकेन मोर्चेत जाल्यार मर्त म्हणताना रावणाक सहाय कोरनो रामाला हत्तांत मर्त म्हणताना हाव अशी किरडल्या रे सीता लक्ष्मणा म्हणून ध्वनी अनुकरण करून किरडल्या रे रावणाक सीतापहरण करच्यान तो सहाय केलेलं म्हण के जाता रावणाला मेल्ल म्हणून दिला रे कसं नाही हाव सहाय केलेलं म्हण के दायना रामाक कसं नाहीची द्रोह केलेलं म्हण के दायना अशी संकल्प करून घेऊन रामाला मेलल तो नीच तागेलं मन चांग नाही अंतू हेकडे अपहरण केलं रावण रक्त आसिलो भिक्षुरूप धारण करून घेऊन आयलो हंग लक्ष्मणा कसन जाले हा सीता हा लक्ष्मणा म्हणून म्हणली तक्षण मारीचाना रामाल ध्वनी अनुकरण करून सीतेक लक्ष्मणा सीत म्हणेल काही लक्ष्मणा वस राम कसं की कष्ट आणतास की म्हणून घेऊन लक्ष्मण म्हणेल काही राम तागेले धनुस्सा यद्राक तागेले पराक्रमा यद्राक देवानुदेवते ಅದಲ್ಲರಿ ರಾಪ್ಚ ಸಾಮರ್ಥ್ಯನ ह्या सान दैत्याल निमित्त कसन दत्तले सान मायामृग दैत्य रूपार आईल्यावरकेन कसन कोरच्या दायना म्हणले काही ना कसं की असं है वस राम कष्टार असं वस लक्ष्मण हटा बैसलो ना वचना रामान सांगला मग खांगा म्हणून पण या अंत्यारी सीता कसन उल्लोचन आसिल्या तसल कठोर वचन उल्लेत्ती लक्ष्मणा माक कळले तुगेले अभिप्राय कसं नाही तुगेल दृष्टी मिगेल वैर असं नव्हे
इतलं वर्ष तू मिगेलोटू रामालोटू शुश्रूष कोर का म्हणून वनवासा आईल कसल्यामुळे एक दिवस राम अशी वत्ता माग सोणो रामाला मरण अशी दाता रान्ना गेलेलं तेदना तेदन तू माग बोलसून घेऊ का म्हणून तू गेले ह्या मिगेल वैर दृष्टी माग कळल्या कुदृष्टी तू गेली म्हणे लक्ष्मणाक स्वाभिमानाची भंग झाल्या हा इतलं निस्वार्थ शुद्ध दृष्टी राहावं आयलो साहेब कोरच्या का अशी म्हणली मुमा का म्हणून स्वाभिमान भंग झाल्या लक्ष्मणो हा वत्ता बायसवर नाहीला ह्या एक नटन सीतेनं तशी म्हणा म्हणून जाल्यार तो वचना मुखावेल कार्य दायना ह्या सर्व एक देवता कार्य दावच्या कच ह्या सर्व अशी दाता तू लक्ष्मण सोण गेले नंतर थई रामाकने लक्ष्मणा भेटी जाता लक्ष्मणा तू सोण येईल वे सीते हा सांगील तू का सोण येऊ नका म्हणून आता थई कसंद आला की कितकी ಹಂಗೆ ಹೇಕಾಡ್ ರಾವಣ ಎತ್ತ ಭಿಕ್ಷು ರೂಪಾರ येऊन सीतेक ती कोणकी एक संन्यासी आईला म्हणून घेऊन भिक्षी घालका म्हणून घेऊन वत्ता हेकाड रावण तगेल नैज रूप धारण करून घेऊन तिगेल अपहरण करून वत्ता राम लक्ष्मण वापस येता छांगा सीतना सोद्दितात सीतना रामान म्हणलं काही लक्ष्मणा हाव तुक सांगेल नव्हे हंग रापच्या का लक्ष्मण म्हणलं काही आणि हाव रापतसिलो दलेर मिगेले चारित्र्याचे विषय आयला असल उत्तर कठोर वचन सीतेनं उरलेल्या तकाचे हावं स्वाभिमान भंग झाले हावं आईलो म्हणाल काही तू गेल स्वाभिमान मुख्य की मी गेल वाक्य मुख्य म्हणाल काही राम आणि तुझी दुःख झाल्या रामाक सीतेला अपहरण कळल्या सीता हंगना म्हणलं कोण की अपहरण केला कसं की दाल्ला म्हणून घेऊन हेकडे सीता अपहरण करत म्हणताना त्याकडे जटायू पक्षी तो विनतेले पूतू गरुड आणि अरुण म्हणून दोघ जण असेल अरुण सूर्याल सारथी त्या अरुणाका शियेनी म्हणले एक स्त्रियांत दाल्ललोची जटायू आणि संपाती म्हणून दोघ जण संपाती अण्णा जटायू भाऊ तो थई दंडकारण्यांत असेल जटायू सीता अपहरण झालेली पळेता उड्डून वत्ता सीतेक रक्षण कोर का म्हणून पाप पळया पक्षीक कसने सामर्थ्याना धलरी हा रक्षण कोर का म्हणून धावला उठोनु त्या रावणाक पक्षीन त्या तागेला पाक्यान मारतस रावणाक मध्ये उपद्रव दत्तस ह्या कंचकी येऊन पक्षी माका उपद्रव दिता म्हणून घेऊन त्याला जटायू प्रयत्न करतस सीतेक रक्षण कोर का हव्या म्हणून घेऊन येऊन पाक्यान मारता रावण कसन करता तागेला खडग घेऊन तागेला पाक कातोरंग घालता पाय कातोरंग घालता तो जटायू वैचान तो पडता हेकडे जटायू ह्या दिक्कान राम येता ह्या विषय हा रामा कळो का म्हणून घेऊन तागेला आणि कसन प्राण ना थोडे प्राण वरला मात्र त्या प्राण रक्षण करून दवर घेतला जटायून हेकडे राम लक्ष्मणो राम विलाप करतस समग्र प्रकृतीची विलाप करतस म्हणून घेऊन वर्णन करताची रामाला ह्या विलाप पळून तिथलं दुःख झाले काही रामाक सर्व ह्या प्राणीक पुरा पळून रामाक दिसले काही त्या प्राणीक कळल्या सीतापहरण झाला म्हणून जाल्यार प्राणीक पुरा मन कसं नाही म्हणल्यार रामाक सांगका ह्या विषय कळो का म्हणून घेऊन जाल्यार त्या प्राणीक तोंड येतवे ना राम ह्या प्राणीक पुरा पळून सांगता काही लक्ष्मणा पळ्या ह्या प्राणी कसं की सांगका म्हणून लेखतस जाल्यार सांगच्या दत्तना ताका राम सीता लक्ष्मण समेत जाऊन मुखार येता हेकडे जटायू पडला जटायू थोडे प्राणस ह्या विषय कळो का म्हणून घेऊन जटायू पडला त्या जटायूक पळून रामान त्या जटायूक तांडून तागेल पायी अर्धवर घेतले काही जटायू कसन जाल रे जटायू म्हणाल काही रामा सीतेला अपहरण रावणान केलं हाव यथाशक्ती युद्ध केलं रावणाला वैर प्रतिभटन केलं तिक रक्षण करचे प्रयत्न केले त्याला मिज्जान दायनी रामा ताण अपहरण केलं रामान म्हणले काही काय चिंती करू नका तुम्ही गेले सॅव केला तुक बरी दावो इतलं सांगतची जटायू ह्या विषयी मात्र सांगता म्हणता गेलं प्राण दवर घेतलेल्या त्या सांगलं तक्षण जटायून प्राणत्याग केला सौमित्रे हरकाष्ठानी निर्मथिष्यामि पावकं गृध्रराजं दिधक्ष्यामि मत्कृते निधनं गतं राम म्हणता त्या जटायून प्राण सोडलेलं पळून घेऊन सौमित्रे लक्ष्मणा वस राक्कूड हाडरे हाव उज्जलायता ह्या जटायूल संस्कार हाव करता मिगेल कतीर प्राण सोडलेल्या ह्या पक्षी का हाव अंत्यसंस्कार करता म्हणून म्हणाल राम मत्कृते निधनं गतं राम स्वयं राक्कोड हाडोनो अग्नि प्रज्वलित करून घेऊन थई त्या जटायूला अंत्यसंस्कार करता पळया जटायूला भाग्य रामाक स्वतः तगेल अन्नाला और्ध्वदेहिक क्रिया दहन कार्य रामाक तगेल अन्नाला कोरच्या दायनी दशरथाकच त्या भाग्यना
पुत्तालकडेनं राम साक्षात परमात्म रामदावन आयला त्या रामालकडेन तागेल और्ध्वदैहिक क्रिया करून घेवचे भाग्य ताकना जाल्यार जटायू एक पक्षी जातींत आयले एक जटायू का राम अंत्यसंस्कार करता. इतिहासांत आनी कोणाक असल भाग्य आसा साक्षात परमात्मान अंत्यसंस्कार केले. संपाती पक्षी सहजं पाप रावणः तं पावनं यद कृथाः त्वं पापकूपपति तं पाहि मां तदपि पंपासरस्तटचर. वादिराजस्वामी स्तोत्र करताची रामा पंपा तटांतू संचार करचे तसले रामा तू त्या पक्षी जातींत आईल तसल्या जटायूल उद्धार केल्या पापकूपांत पडलेले तसल्या आमक मनुष्यांक वरकेन तशी उद्धार करा. त्या पक्षी जाती वयर दाखयलेलं कारुण्य आमचे वयर दाखय असूया. त्या पक्षीक उद्धार केले तुवे आमक उद्धार करना मरे रामा तू म्हणून असूया. संपाती पक्षी सहजं पाप रावणः तं पावनं यद कृथाः त्वं पापकूपपति पाहि मां तदपि पंपासरस्तटचर. पापकूपांत पडले आम्ही आमक रक्षण करी म्हणून स्तोत्र करताच. तसेच जटायूल महाभाग्य राम अंत्यसंस्कार करता आणि जटायू मर्त म्हणताना एक विषय सांगता रामाक रामा तू काय चिंता करू नका. सीता अपहरण जाल्ला जाल्यार खंयची मुहूर्तार जाल्ला म्हळ्यार विंद मुहूर्तार जाल्ला. विंद मुहूर्तार खंयचे वस्तूचे अपहरण जाल्ल्या रे त्या वस्तू कशी आसा तशी वापस मेळत काय तू काय चिंता करू नका. सीता कशी गेल्या तशीची पतिव्रता जावनूच वापस ती तुका मेळता म्हणून घेऊन आश्वासन दिले काही. असले राम त्या जटायूला अंत्यसंस्कार करून घेऊन मुखार वता लक्ष्मण समेत धावून घेऊन राम सोदून सोदून वता. मध्य रामाल पळया कार्य रावण संहार मात्र नाही रामाल कतिर अनेक भक्त राखून राबल्या. राम येता आमगेलो उद्धार करता म्हणून घेऊन तशी राम त्या वाट्यार अनेक शिष्टांक अनुग्रह करतस. तांतू एक शबरी म्हळेली एकली नीच जातींत जन्म आयली. मतंग महर्षीला उपदेशानं मतंग महर्षी अनेक संतांगेला अवसान दत्त म्हणताना हीण वरकेन म्हणली काही ती प्रतिनित्य त्या ऋषील सॅव करून आसिली म्हणतार दाल्या. तीन म्हणली काही तुमगेल आणि प्राणांत्य दाल्यानंतर मक्कानी पळोवंक घेतल कोणे नाची हा वरकेन मिगेल देहत्याग करता म्हणाले काही. मतंग महर्षीन म्हणली काही मूर्ख तू ह्याची जन्मांत तुका परमात्माला दर्शन दत्ता साक्षात्कार दत्ता तू गेले ह्या तपस्य परिपूर्ण दत्ता मोर नका देहत्याग करू नका. ह्याची वाट्यार राम येता एक दिवस तेदोपर्यंत तू रामनाम जप करून घेऊन हंगास. त्या मंत्र उपदेश घेऊन प्रतिनित्य रामनाम जप करत असिले. राम ह्या वाट्यार येता येता म्हण त्या आश्रमांत प्रतिनित्य कोयर काण घेऊन त्या वाट शुद्ध करून दवरची काही शबरीनं. राम येता ताका पाया कसं नाही कांट लागच्या ना पल्ल दलरीच पुरा सैडा करून घेऊन दवरनो फल रामाक हाव फल समर्पण कोरका किती गेल्या कसं नाही ना पाप फल समर्पण कोरका म्हणून प्रतिनित्य रुका बोरे हಣ್ಣು त्यात येणं संग्रह करून दवरून घेऊची काय. तिगेले इच्छा तिगेले मनोरथ पूर्ण करची कतीर परमात्मा राम आयलो त्या दिक्कानं आईल तक्षण राम म्हणाले काही शबरी तुगेल तपस्य कशी चलतस म्हणाले काही. शबरी म्हणाले काही रामा मिगेल तपस्य आजी पूर्ण झाल्या आणि मुखार हाव तपस्य कोरका म्हणणा साक्षात तुगेल दर्शन झाल्यानंतर आणि कसन तपस्य रामा घ्या हाव तुगेल कतीर ह्या फल दवरलेला समर्पण करता ह्या तू स्वीकार करून घेऊन मिगेल उद्धार करी म्हणून घेऊन त्या दिले काही उच्छिष्ट उष्टी केलेलं तसं फल दिलं रामान स्वीकार करून घेऊन उद्धार केला. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम् अश्नामि प्रयतात्मनः. भक्तीन तुम्ही कसं नाही द्या स्वीकार करता. शबरीनं भक्तीन दिलेलं तिला कसं असं संपत्त दिवच्या का फल स्वीकार केलं. उच्छिष्ट फल दिलं म्हणाल अर्थ तिनं तोंडा घालून उष्टी करून दिलं म्हणून अर्थ नाही. उष्टिकेत नाही ती ज्ञानी गोतच ती का उष्टी दिवच्या ना म्हणून तोंडा घालून अर्ध दिलं म्हणून अर्थ नाही. उच्छिष्ट म्हणता का अर्थ कसा नाही म्हणा रे आम्ही एक आयदनांत एक सीत केलं म्हणलं क्या त्या सीता एक दाई सीत काढल्यानंतर त्या कसन वर्त सीता ताक उच्छिष्ट म्हणताची. काढल्यानंतर त्या आयदनांत कसन वरता ताक शेष भाग उच्छिष्ट म्हणताची. उष्टी करून दवरलेले तोंडा लावून दवरलेले उच्छिष्ट नाही त्यावर केन उच्छिष्ट म्हणताची.
हिण कसन करचेसिल खंचीन म्हणून उच्चिष्ट दिली हिण आहे म्हणा रे प्रति दिवस हिण वच्चे त्या रुक्का वचून ताजे फल काढच्या त्या एक पंत खाऊन पळोच्या ह्या गॉडस की ह्या चेप्पेस की ह्या खंच कशा साहाय्य गॉड असं म्हणून जाल्यार रे त्या टेस्ट पळयलेले त्या उडयत असेल ती फल त्या रुक्काचे हा गॉड असं म्हणून पुरा फल काढून संग्रह करून दवरून घेत असेल काही ह्या रामा दिव का म्हणून अशी उच्चिष्ट दिलेली तिने तोंडा घालून घेऊन दिलेलं आहे म्हणा मी अर्थ करच्या ना तशी रामानं तसल उच्चिष्ट फल स्वीकार केलं तिगेला अनुग्रह केला मुकारी कबंधासुराला अनुग्रह करता रामो तो कबंधासुरा कशी म्हणा रे इंद्राल वज्रायुधाची पेट्टान ताका माते भितर गेलेलं काही ताका पोटा भितर गेलेलं आहे तोंड दिसना तो गिळचे आयलो तागेल्या थंय रामानं बाणप्रयोग करून ताका थंय उद्धार केला कबंध म्हणता मुखारी तुमका सीता अन्वेषणेक सहाय करच्याक किष्किंधे वचा तुम्ही थंय किष्किंधे गेलेले कडे ना तुमका सुग्रीव आसा थंय तो ऋष्यमुख पर्वतांत आसा तागेले तुम्ही सहाय घेया तुमकां सीतान्वेषण करचें सुलभ जाता म्हणून म्हणल्यार ताका अनुगुण जावन लक्ष्मण आनी राम हे कडेन किष्किंधेक पंपा तीरा आयले पंपा पळया नांव कितलें छंदस म्हळ्यार रे उलटा केल्यार विपरीत केल्यार रे पापम दत्ता पंपा पापम दत्ता आमी आयच्या दिवसाचे हंपेची पंपा हंपी पंपा आशिल्ल हंपा जावन हंपी जाला त्यात अपभ्रंश पाप त्या क्षेत्रा कोण पाय दवरता सर्व पाप नष्ट जाता काही तसल पंपा तीरा आयल्या थंय हे कडे सुग्रीव तो ऋष्यमुख पर्वतान तो हनुमंताक घेवन इतर वानरांक घेवन थंय वास करून आसत हांगच्यान किष्किंधा कांड आरंभ जाता किष्किंधा कश्यपाल एक बायल आशिल्ली कुशस्थळा म्हणून तिगेलें नांव अनेक पत्नींतू ही एकली तिक्क जाल्लोची किष्की म्हणून तागेलें नांव तो किष्कीची कपी कुलाक मूल पुरुष किष्की म्हणून ताणें हें किष्किंधा निर्माण केलेलें ताका आतां किष्किंधा म्हणून जालें ते किष्कील पूत एकलो आशिल्लो ऋक्षरजस म्हणून तागेलें नांव हे ऋक्षरजस एक पंता कसन जाता एक सरोवरा उदक पिवका म्हणून वता उदक पिवका म्हणून थंय उदकांत तागेलें प्रतिबिंब दिसता रिफ्लेक्शन हो कसन लेखता मांकड कळना कसं नाही म्हणून मिगेल म्हणके कोणकी हांग सरोवर आस भ्रम उत्पन्न जालें हांव वता हाका संहार करता मिगेल म्हणके आनी कोणकी आस म्हणून उडता त्या सरोवरा उड्डील तक्षणाची पुरुष जालो ऋक्षरजस स्त्री रूप येत हाका त्या सरोवर तसलें कोण उडताचे पुरुष उडल्यार तो स्त्री जाता हो ऋक्षरजस उडलो स्त्री जालो स्त्री जाल्लेले तेदना इंद्राल दृष्टी ह्या ऋक्षरजसा वयर पडता तेवे खंय ऋक्षरजसाल बाल कसं आसा बल्ला वयर पडता इंद्राल दृष्टी तेदन इंद्राल दृष्टी बल्ला वयर पडलेले तेदना दल्लल वाली बाला दुखून दल्लल ताका बाली तो बाली अशी बाली संस्कृतांतू व आनी ब एकच वबयोर भेद हा म्हणताचे बाली वाली एकच इंद्राल दृष्टी बल्ला पडलेले तेदन दल्ललो ताका बाली वाली म्हणून नाव जालें सूर्याल दृष्टी त्या ऋक्षरजस स्त्री दल्ललो गळ्या वयर पडले काही ग्रीवस्थानारी तेदन दल्ललोच सुग्रीव सूर्यांश संभवतो हो इंद्रांश संभवतो वाली अशी सुग्रीव आणि वाली त्या ऋक्षरजस स्त्री जावन आशिल्ले तेदन जन्म आयिल्ले ह्याची ऋक्षरजस वपास पुरुष जाल्लेले तेदनाची ऋक्षरजसाक जाल्लेलीची अंजनाची ऋक्षरजसाल धुव त्या अंजनादेवीक कपिश्रेष्ठ जावन आशिल्ले तसल्या केसरीक भरडीक करून दिताची केसरीक न्ही हे काडे अंजनादेवीक भरडीक जाता केसरी नंदनो आंजनेयो हनुमंत जन्मा येता तांकां हनुमंताला आमी काणी आयकला हनुमंत सान आसता म्हणटाना पराक्रमी सूर्याक पळोवंक घेवन आंबकी कसन के हे म्हूण घेवन उडलो खावच्याक म्हण घेवन हनुमंत कसले उड्डिलो म्हळ्यार सूर्यमंडलाक हनुमंतान दाल्लेले मस्त थोडे काळ आसचे पुरो तो सान आसता म्हणून खंय की सूर्यग्रहण आयलें सूर्यग्रहण म्हळ्यार कसं न्ही राहून येवन सुर्याक गिळचें राहून येवन सुर्याक गिळचे पळोवन हनुमंत उडलो सूर्यमंडलाक राहूक मागशी घालका म्हण घेवन तडसुका राहून गिळचें ना म्हण घेवन ताजे खातीर उड्डिलो सूर्य आंब म्हणले कोण ताका भ्रमना हनुमंताक भ्रमना आनी तूं उडलो राहूक मागशी पेटोका म्हण घेवन राहून कसन लेखलाय म्हळ्यार रे हो कोणकी एकलो सूर्यमंडलाक हाव गिळचे आयलो हो वरकेन गिळचे आयला म्हणून राहूक भ्रम हनुमंताक भ्रम नाही हो वरकेन चाललो कोणकी सूर्या गिळचे आयला म्हणून राहून कसं केलें इंद्रा वचून कंप्लेंट केल्या पळय कोणकी एकलो हो सूर्या गिळचे आयला म्हणून
इंद्राने येऊन तागेला वज्रायुधान प्रहार केले काही हनुमंताक. प्रहार केले तक्षण हनुमंताला तोंड सुजून गेल्या. त्या दिवस दुखून तो हनुमंत जालो इतलं होड तोंड जालता गेलाय. नाही इंद्राला वज्रायुधाच प्रहारानं हनुमंता कसं नाही दाईन. इंद्राला वज्रायुधा प्रहारानं तागेल तोंड सुज्जील वैदला रे. सुज्जील्या 4 दिवस भितर द्याव नावे तशी असतवे हनुमंतो केदनाय तोंड सुज्जून असतवे ना. हनुमंत म्हळ्यारे प्रशस्त दावन असेल हनु तोंड कोण असं की तो हनु अनेक ज्ञान म्हणअर्थ प्रशस्त ज्ञानी म्हणर्थ. कपिकुलांत आयलो थोडे ताका तोंड सुज्जून मिळेल म्हणके असतं होड असतं चिके. अशी राहून इंद्राक सांगला इंद्रान वज्रायुधान प्रहार केले त्या हनुमंता कसं नाही दायनी. अशी हनुमंताला सान असताना आता गेल्या ह्या आम्ही श्रवण करताची असं अशी हनुमंताके ह्या पराक्रम सान दुखून पराक्रमितो वायुवंश संभूत तो वायुल प्रथम अवतार हनुमंतो. ह्या हनुमंताक सान असतं म्हणताना एक शाप प्राप्त जाता. ऋषी मुनीला आश्रमा वचून थई कसं की तांगेल पीठोपकरण पुरा ध्वंस करता कुचेष्टा कपिचेष्टा त्यांनी शाप दिताची. तू गेल्या पराक्रम कसं नसं पौरुष कसं नसं शक्ती कसं नसं तुक ताजे ज्ञान असे ना त्या विसरून वच्चे तुका म्हणून इथलं पराक्रम असो म्हणून तुक्कोळचे ना म्हणून शाप देतात ताक. तो असो म्हणून शाप घेता शाप ताक्क लाग ना हनुमंताक. ऋषी मुनीला शाप ताक्क खाई लागता असो म्हणून घेता तुमगे तांगेला समाधाना कतीर तांगेला तपस्याक एक मॉल देऊ का म्हणून तो घेत शाप असो म्हणून ताजी वटू वर दिताची. तुक कोण तुगेले येद्रा येऊन तुगेल प्रशंस करताची तेदन तुक ते ज्ञान जागृत दा वा हाव पराक्रमी म्हणून वर वर के नसतं ताका. असेल हनुमंताले काणी तो हनुमंत सुग्रीवालोटू ऋष्यमुख पर्वतांत असता. सुग्रीवाक हे काडे ऋष्यमुख पर्वता असतं म्हणतात दूरच्यान राम आणि लक्ष्मण त्या दिकान येत म्हणताना सुग्रीव हनुमंता सांगता पळय हनुमंता थई कोणकी 2 जण येत साची वालील पक्षाच के म्हणून पळय निमगुन या. हो कपिरूपम परित्यज्य भिक्षुरूपम समाश्रितः हनुमंतवरकेन कोण हानी हनुमंता गोतना तो कपिरूप त्याग करून भिक्षुरूप धारण करून येत काही भिक्षुरूप धारण करून घेऊन येता रामाలని लक्ष्मणाలని समागम दाता. हनुमंत निमगीत काही कोण तुम्ही 2 जण हंग कसले आयल्या. राम आणि लक्ष्मण राम म्हणत काही हाव दशरथ पुत्र हो आम्ही गेला भाऊ आम्ही गेलो पुता पुरा प्रसंग वर्णन करता आम्ही हंगा सुग्रीव म्हणून हंग एकला असं तागेला सख्या कधीर आम्ही आयल्या सीतान्वेषण कोर का म्हणून घेऊन आयल्या. हनुमंता की इथला आनंद दात की म्हणून म्हणा रे दशरथ नंदन राम हंग आईला म्हणून घेऊन साक्षात तागेल पायम पडत काही हनुमंत रामा हाव तुगेल पौरुषा विषयानं तुगेल पराक्रमा विषयानं तुगेल वीर्य शौर्या विषयानं ऐकल्लो आज तुगेल दर्शन दाली मका अनुग्रह करी म्हणून पायम पडता हनुमंत. या हा सुग्रीवाला आपण वरता आमगेल सुग्रीवाक वरके ना मस्त कष्ट असं तू त्या कष्टा दुखून त्या कसन कष्टांत असतो ताका उद्धार कोर का तुव्या या म्हणून हनुमंत सुग्रीवाक सुग्रीवाला आपण वरत हनुमंत रामाक आणि लक्ष्मणाक पळया आमक परमात्माला मेळ का म्हणून दिला रे सुग्रीव म्हळे जीवात्म राम परमात्मा सुग्रीव म्हळेला ह्या जीवात्माक आणि परमात्माक समागम दाव का म्हणलं मध्ये हनुमंत दाय हनुमंतान सख्य करेलेलं आमक वरकेन तशी हनुमंताला आश्रित दाले हनुमंत आमका संपर्क कोरून दिता. हनुमंताना आपण व्हेल्या हनुमंताना थई वर्णन करताचे हनुमंतानं उल्लेत म्हणताना राम तागेल्या वचन प्रशंस करता इतलं चंद करून उल्लेत पड लक्ष्मणा हनुमंतो म्हणून घेऊन एक वरकेन उल्लेतना अपशब्द ना काही हनुमंतानं उल्लेतना नान ऋग्वेद विनीतस्य ना यजुर्वेदधारिणः ना सामवेद विदुषः शक्यमेवं प्रभाषितुम्. इथलं ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अध्ययन केलेल्या मात्र अशी उल्लोचे साध्य म्हणून प्रशंस करता हनुमंताला राम अशी हनुमंत आपण येऊन हाडता. इकडे सुग्रीवाक आणि रामाक सख्य दत्ता सुग्रीव म्हणता पळ्या मी गेल्या हा मस्त कष्टांत असं रामानं हाणे वालीन मक्का ह्या राज्यादकून बाहेर गेला किती म्हणा रे वाली कनी एक सुग्रीवाक सान मिसअंडरस्टँडिंग जाता. हो वाली मायावी लोटू युद्ध आवता मायावी म्हणले इकडं असता कसं की एक स्त्री निमित्तान झगडी जातांक 2 जणाक युद्ध करताची वाली हागे लोटू युद्ध आवत म्हणतात सुग्रीव वरके नंबत्ता हागेल मक्षी अण्णाल मक्षी हा वाजता सपोर्ट टाका म्हणून वत्ता वाली कनी मायावी एक घोर युद्ध जाता एक गुहे भीतर वचून युद्ध करताच काही
1 वर्षपर्यंत युद्ध जात काही सुग्रीव भायरी रब्बून असता गुहे बाहेर रब्बून असता हांगेल भितर युद्ध जात असं युद्ध जाले 1 वर्षपर्यंत राखलो सुग्रीव भायरे युद्ध समाप्त जाताना वाली भायरेनी 1 वर्ष नंतर त्या गुहे दुखून रगत बाहेर राहील काय त्या रक्तावटूची वालील केसो रोम बाहेर राहील काय रक्तावटूची सुग्रीवान कसन लेखल्या गेलो वाली मायावीन हक मारण काढल्या म्हणून लेखलं आणि कसं केलं काय होड फात्तोर हाण त्या गुहेक फिक्स केलं काय वापस त्या मायावीन येऊन माक मारच्या नाकडे रे वाली वच्ची गेलो माक मारलेलं कष्ट म्हणून होड फात्तोर दवरून चमकल हो हेकड कसं झालेलं आहे म्हणा रे त्या रगत आईल कोणाला म्हणून म्हणा रे मायावील देहाचं रगत युद्ध करतं म्हणतात मायावीन आणि वालीनं घर्षण जाऊन थोडे मायावील केस वरके नाहीला हगेल वरकेन केस रोम त्या रक्त आणता येईल जाल्यार रगत कोणाला म्हणा मायावील हक्का भ्रम उत्पन्न झालाय वाली मेला म्हणून घेऊन आणि तो हा चमकलो वाली हेकडे 1 वर्ष नंतर येता कष्ट पाहून त्या फात्तोर हाण होड फात्तोर घालून दवरला फात्तोर लोकोन येता हंगा सुग्रीवाना येईल ते ना पुराजन म्हणतात सुग्रीवा आणि वालीना वाली सिंहासनावर बैसून असता हो युवराज दावून असता सुग्रीव राज्यांत पुरा कसं म्हणताचे पळ्या किष्किंधा आधिपत्य तू घेऊ का आणि वालीना तुझची नेक्स्ट अधिकारी बैसन माका नाक्का म्हणता पुराजन तू फोर्स करून बसकार येतात का बैसता हेकड वाली येता सान मिसअंडरस्टँडिंग वाली कसं लेखतं मला रे हाव येऊच्या ना हक्क सिंहासनावैर आशी तकाच हाण मग होड फात्तोर घालून हो हंगा मोरो म्हणून फात्तोर घालून हो आईल सुग्रीव म्हण लेखतं वाली युद्ध जाता वाली कनी सुग्रीव सान मिसअंडरस्टँडिंग पळया सुग्रीव धावता पुराकडे धावून येऊन ऋष्यमुख पर्वता येऊन बैसता की मला सुग्रीवा गोत असिला वालीक शाप असिला तो मत दुंदुभी म्हणले एक राक्षसाक मारनो थंय घाल नसतो तो त्या ऋष्यमुख पर्वताक त्या दुंदुभील शरीर उडेल तेदन थंय मतंग महर्षी तपस्या बैसून असताची तपस्या बैसील तेदना त्या रगत हजवैर उडता मतंग महर्षील वैरी मतंग महर्षी शाप दिताच आणि मुखार तू हंगा आयला ऋषिमुख पर्वताक तुगेल मरण दाव हाका तो थंय याना हो सुग्रीव हाक गोत असता सीधा येऊन ऋषिमुख पर्वता येता आणि तो म्हणत सुग्रीव ह्या सर्व म्हणता रामा मी गेला असल अवस्थास मी गेल बाईलेक वरकेन अपहार करून येऊन वाल इंदवर घेतला रुमा सुग्रीवाल बायला तिक अपहार करून वाल इंदवर घेतलेला रामान म्हणले काही तू काय चिंता करू नका तू का रुमेल चिंता माक रमेल चिंता म्हणाल काही रमा सीता रुमा सुग्रीवाल बायला काय चिंते करू नका हाव तुका सहाय करता मग सीतान्वेषण आहे तू सहाय कर का जायत रामा फर्स्ट तू सहाय करी मग किष्किंधाधिपत्य मिळोच तस्करी म्हणले काही रामान जायत म्हणाय वालिक युद्धा बसतो वाली लोटू युद्धा बस म्हणे सुग्रीवाक रामा दायना तू जातो पराक्रमी तो वाली रामान म्हणले काही पळाय सुग्रीवा तू वस तुझी वचून युद्धावैर तू विजय प्राप्त करून घेतलं म्हणून तुला युद्ध करणं तू का क्रेडिट तू गेले कीर्ती आता हाव तू गेले मागशी असता तू युद्ध करे तू कसं नाही दाल्ले म्हणलं हाव मागशीच्याने येता म्हणाल काही जायतं म्हणलं सुग्रीव माका क्रेडिट मिळतलं हा विजय प्राप्त करून युद्ध आपेला आह्वान दिलंय वाली का वाली आयलो युद्धाक वालीने एक पेट्ट घाल्ले सुग्रीवाक हाक सहन करून घ्यायच्या दायनी पेट्ट घाल्लेल तशीच हो मागशी रामा पळयता राम काही येतल की रामान म्हणला येता म्हणून रामना हेकडे सुग्रीवाक धावून आयलो सुग्रीव आणि हो म्हाका सोणा म्हणून धावून आयलो ते ना रामा मोस केल तू म्हाका तू येता मागशी मारता म्हणून तू हात दिल मरे रामान म्हणले काही तू आणि वालीनं युद्ध करचे राबील ते ना म्हाका अण्णा तर मग तुम्ही एक नमून असाची कोण सुग्रीव कोण वाली म्हणून मग कळली म्हणाल काही हाव कन्फ्यूज जाऊन तू बाण मारला कष्ट नव्हे आता का हाव ये नाही म्हणाल काही तो अनेक पंत वत्ता आता ह्या पंत एक काम करी हनुमंत म्हणाल काही ह्या पंत हाक एक माळ घालून पेटोया म्हणून या माळ घालून पेटेल किती म्हणून गुर्त कळता हो सुग्रीव ह्या पंतवर केन वस्तू युद्ध आपय मागशीच्यान हाव येता आईलाय राम आणि हनुमंत मागशीच्यान रुक्का मागशी राबल्या ह्या पंता वाली लोटू युद्धा गेलो ह्या पंतवर केन यथा प्रकार पेट्ट खाली ताण पळेतच राम काही येत की म्हणून आणि तो रामान मागशीच्यान ह्या पंत बाणप्रयोग केले वालील पतन झाले मागशीच्यान मारले रामान पळया रामान कसल्या का एक पंत सहाय करणी सुग्रीवाक तशी पेट्ट खावच्या सोडल्या म्हणा रे सुग्रीवान 2 पंत परीक्षा केलेल्या रामाक
दुंदुबील शरीर उकळून उडे म्हणता वालील यद्रा तुका युद्ध करच्या सामर्थ्य असं की ना माका गोतना रामा माका संशय असा तू ह्या दुंदुबील शरीर उडे तेदन माका कळता म्हणता दुंदुबील शरीर त्या शव उडेसित दोन्ही पण ते ताळवृक्ष 7 ताळवृक्ष असता त्या भेदन करी कित्याक म्हळ्यार वाली हे हल्लेत आशिलो ताजे पाल्ल हल्लेत आशिलो तू हे भेदन केल्यार तू वालील किना समर्थस म्हण हांव लेखता म्हण म्हणटा 2 पंत परीक्षा करता राम 2 पंती तू म्हाका परीक्षा केल्या 1 पंत तुका पेट घालेत हांव अनेक कारण असेल रामानं सोडच्याक कित्याक म्हळ्यार बाब बाबाल मध्य दीर्घ सहोदरगतः दीर्घकालपर्यंत बाब बाबाल मध्य कोप आसना काही ताणं सुग्रीवाका सोडले कसले म्हळ्यार हन्नी ಎದ್ರ आईल तेदना खंयच हांगेल मध्य कॉम्प्रमೈಸ್ दात्तले हन्नी कित्याक म्हळ्यार बाब बाबा केदनाय कसने उत्तर दात्त असता कोप येता दीर्घकालपर्यंत असना सकाळी कोपताची सांजवाळ भितर वापस समदात्ताची हाम मी मध्य प्रवेश करचे ना म्हणून रामान तशी सोडलेले मध्वाचार्य बरेताची अशी 2 पंत सोडले मागशीच्यान बाण प्रयोग केले वाली पडलो हे काडे वाली आक्षेप करत रामाक रामा तुका कसन दाय असेल रामा सीत दाय असेल ना तू मिगेले सांगिल असले हांव सीतेक हाडून दित आशिलो सुग्रीवाल सख्य केले तू कसले का म्हाका रावण भित्त आशिलो मिगेल आनी रावणाल मैत्री म्हळ्यार कसं नाही रावण भित्त आशिल वालीक कित्याक म्हळ्यार वाली लोटू युद्ध चमकल रावण वाली चतुस्समुद्रा वचून अर्घ्य दिवन येत आशिल काही प्रति दिवस चतुस्समुद्रा वचून रावण वाली लोटू युद्ध करका म्हणून घेऊन येता त्या समुद्रा येता हा अर्घ्य दित म्हणताना रावण येता वाली यो युद्धाक म्हणून वाली इतलं पराक्रमी म्हळ्यार त्या रावणाक कशी म्हळ्यार ताका मोडचून तांडून व्हरून खंय बांदून घालता म्हळ्यार तागे त्या कालाक सानू अंगद सानूची ताका पाळल्या घालेल्या मस्त रडत असेल अंगद ताका समाधान करका म्हणून जाल्यार कितले खेळा सामान हाण घाल्यार ताका समाधान नाही ना रडचे अंगदान ताकाची हाण कसन केले म्हळ्यार वालीना रावणाक उक्कोळण हाण घालनो त्या पाळल्याक बांधून घाल काही अंगदाले येद्राक पाळल्याक अंगद हे 10 अंगद पळयत असेल काही हो कोणाक 10 मात्याचे खंयची क्रीमी हे खंयची कीट हांगे आयला म्हणून पळोवन थंड जालें काही रावणाक तशी सान असताना इतलो पराक्रमी रावणाक तांडून हाण बांदून घालेले वालीन तेदून सरेंडर जालो रावण आम्ही सख्य करून घेऊया दारा पुत्रा परम राष्ट्रम भोगाच्छादनमे बाबा रावण आलेले वाणीला अपवित्र मैत्री कशी आशिल्ल्या म्हळ्यार आम्ही खंयच्या राज्यावर आक्रमण करताचे 50% तुका 50% म्हाका कसन रत्न अपहरण करून हाडताची तांतू म्हाका 50% अधिकार असो तुका 50% तितलं मात्र नाही कितलं ते म्हळ्यार खंयचे स्त्रीरत्न अपहरण करून हाडल्या वरकेन म्हाका अर्ध तुका अर्ध असल नीच अपवित्र मैत्री आशिल्ल्या वाली हे म्हणता म्हाका नी रावणाक सख्य आशिल्लो हांव एक उत्तर सांगितलें आसल्यार रावण सीतेक हाण दित आशिल्लो तू कसल्याक म्हाका मारल्या सुग्रीवालो तू कसल्या सख्य करून घेतल्या राम म्हणता हे अपवित्र मैत्री आशा वचून तुका मारलेले कित्याक म्हळ्यार राम आत्ता रावणाक मारच्या बाय सरला कसल्याक सीता अपहरण केला परस्त्री अपहरण केला म्हणून राम आत्ता रावणाक मारच्या बाय सरला त्याची अपराध केलेले वाली लोटू ताणे सख्य केलेले असल्यार रामाला आदर्श कसन दायना तागेली नीती कसन दायना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून वर्तवे रामाक आदर्श व्यक्ती म्हणून वर्तवे रामाला नाव वर्तवे ना ताका रामानं वालीक संहार केला मागशीच्यान संहार करच्या वरकेन अनेक कारण असं एक वाली अंतरंगांत भक्त तो रामान यद्रा येऊन मारले म्हणून जाल्यार यद्रा आयले म्हणून तो शरण जाता वाली रामाक शरण जाल्लेल्यांक केन्नाय राम कोणें असो वाली असो रावण असो तो बाण प्रयोग करना ताका मागशीच्यान मारले अनेक मागशीच्यान मारले कसं म्हळ्यार यद्रा येवन मारली म्हणून जाल्यार वाली पुरा सैन्य आपेता कपी सैन्य आता खंयची कपी सैन्याच्या सहाय्यान मुखारी रामान वचून रावणा लोटू युद्ध करका की त्या कपी सैन्य वटू आत्ता युद्ध केल्यार कपी सैन्य नाश जाता प्राणहानी जाता ताका रावणान मागशीच्यान मारले म्हणून जाल्यार हो एकलो मरता कपी सैन्य घेवन हांव वचेत अंत्यार वाली शरण जाता तो म्हणता राम म्हणता हांव तुका दावकतले वापस वांचेता प्राण दित हांव तुका म्हणता कोणामनेच्छति मृतीम पुरुषोत्तमेती रामा नाका आनी तूं म्हाका प्राण दिवन हांव कोणाले हत्तांत मोरची की ना तुगेले येद्राक तुगेले हत्तान मोरचे भाग्य म्हाका आज प्राप्त जाला कोणाक हे मेळता हांव तुगेले हत्तान मरता म्हाका वापस जीवन नाका म्हणून घेवन सर्व तो समर्पण करून घेता वाली तशी
वाली संहार झाल्यानंतर हेकडे किष्किंधेचे अधिपती सुग्रीव जाता. सुग्रीवू रामाक सहाय करच्याक विसरता. रामवरकेन सोडता असो पाप चातुर्मासू सीतान्वेषण करच्याक पावस येतले सोडले हाणेवरकेन असो म्हणून चातुर्मास जाल्ल्या रीची पाप कपी भोगवंचितो अनेक वर्षपर्यंत भोगजीवन पळेनी. एक पंत सर्व राज्य मिळल्यानंतर भोगजीवनांत मग्न झालो. हेकडे रामाला सहाय कोरका सीतान्वेषण कोरका म्हणून म्हणा येणी. लक्ष्मणाक सांगून पेटेल काही येच्चरदी हक्का सुग्रीवाक वालीक हा प्रयोग केलेला बाण आणि काय असं म्हणून सांगून यावा म्हणाल काय. भिल्लो सुग्रीव आपल्याला काही सर्वांक सुग्रीवाज्ञा म्हणताच पळया. चार दिक्कावरकेन सर्वांक पेटेल्या. कपितंड सप्तद्वीपादकून कपी सर्व आयल्या. आप पेटेल काही सर्व सीतान्वेषणे वचा. पूर्वाक दक्षिणाक पश्चिमाक उत्तराक सर्वांक पेटेल्या. हेकडे दक्षिणाक हनुमंतो जांबवंतो अंगद हांक सर्वांक पेटेल काही. सर्वांक पेटोनो पळया. रामाक काही गोत नासील वे. सीता अपहरण झाला. जटायून सांगला रावणान अपहरण केला लंके गेल्या म्हणून येऊन गोत असा. आणि कसल्या चार कडेन पेटो का पेटो जगत्ती ना लंके असं म्हणून गोत असं ऑलरेडी. आणि ते एक नीती दाखयताची रायान कशास का म्हणा रे पळे आता चोरो कसने अपहरण करून गेले रे तागेल घरान दवरून घ्या ना तो. इथं म्हणा तागे डऊट असले तागेले घरा येऊन सोदी ताची म्हणून गोत असं. तो हा कसं करतो म्हणा रे चौर्य कोरनो विंगडाल घरा दवरता कोळच्या ना म्हणून. तशी लोकनीतीम प्रकटयितुम म्हणतात वादिराज स्वामी. रायाना चौर्य केला वय तो खै दवरतो म्हणून गोत असा ना. ताका सर्व दिक्कान सर्वांक पेटो का म्हणून पेटेला. रामाक गोत असा हनुमंतूची हनुमंताक मिळतली सीता ती दक्षिण दिक्कांतू असता म्हणून येऊन राम अंगुली देऊन पेटेता हनुमंताक आणि आशीर्वाद करता. हेकडे हनुमंतो त्या कपी सैन्य घेऊन दक्षिण समुद्रा येता. तागेल नेतृत्वार अनेक हनुमंताला जांबवंत असता अंगद असता अनेक कपी सैन्य असता. दक्षिण समुद्रा येताच आणि खै सोदूचे सुग्रीवाने 1 महिना टाईम दिला. तुम्ही सीतान्वेषण करणी म्हणून त्याला वापस आयला रे मरणदंडना कसं करचाय. हंगा पळायला रे दक्षिण दे हंगा एंड पॉईंट आयला हानी आणि मुखार्थी समुद्र अपरंपार विस्तार पारावार सागर कशी उल्लंघन करचे है आणि वच्च्या दाय नाम. एक कपीन म्हणले काही थई बैसल्या कसं नाही काम ना आणि मागशी वापस गेल्यावर मरणदंडना हंग ह्या दांटूच्या दायना कसं करचे. एक खंचकी मांकड असेल काही त्या मांकडान म्हणले काही आम्ही कोणाला कतीर हंगायल्या म्हणता गोतू ना किती म्हणा रे केलो पण आहे प्रोटेस्ट आहे परत आता म्हणतात सुमार जण आपण वरतात कोण कसं म्हणून येऊन गोत असं. त्या कपी पाप सुग्रीवाल त्या सैन्यात एक असिला कसं आयला म्हणून गोत ना. कोण की सांगली कपी पडत सीता अपहरण झाला सीतान्वेषण कतीर आम्ही आयल्या रामाल बाईल हो वै व्या कसं कोण सीता कोण राम म्हणून निमगेल काही त्या मांकडानं. थंच्यान अनेक मांकडान कहाणी सांगली काही पळा. राम म्हणा रे दशरथाल पुत्र तो अयोध्येचे अधिपती रामदावन आसिलो तस्तांनी 4 चरणो वा हे रामाक विश्वामित्रान यज्ञरक्षणे खातीर आपण व्हेल्ले. थंय ताणें अनेक राक्षसांक संहार केले. तदनंतर सीता स्वयंवर जाले. सीतेक वारडीक करून घेतले ताणें. एक दिवस कैकेयीला कुकृत्यानं तो वना येवका पडला. वना आईल नंतर रावणान अपहरण केले सीतेक. आत्ता त्या सीतान मध्य हनुमंतानं सुग्रीवाल सख्य करून दिले रामाक. आत्ता आम्ही सुग्रीवाल आज्ञाक अनुगुण जावन हे सीतान्वेषण करच्याक हांगते येऊन पावले म्हणून म्हणाल. अर्ध रामायण झाले सांगून. हे अर्ध रामायण ऐकून अनेक मांकडावर केंग गोत नासिले. त्या मांकडान म्हणले काही अरे ह्या पळा पुरा आमक असल अवस्था आम्ही आमगेले घर दार पुरा परित्याग करून आयल्या कसन कष्ट अनुभवसित असायचे. आता गेल्यावर मनोदंडन आमक दावका आसिल व्या ह्या पुरा जाल्लेले सुग्रीवाल निमित्त आमगेले राय वयतो जाल्यार ताण अपराध केला. रामाला कतीर कोणाला की राम सीतेला कतीर आम्ही कसले सोदू का. अनेकल्यान म्हणले काही सुग्रीवा जोर करून आमगेले राय तो ह्या चूकी कोणाला अपराध कोणाला म्हणा हनुमंताला किती म्हणा हनुमंतांना सुग्रीवाल सख्य करून दिलेलं. रामाल सख्य आणि सुग्रीवाल सख्य करून दिलेलं कोण आहे हनुमंताना म्हणून हनुमंता जोर केलं. अनेक मांकड म्हणते काही हनुमंतू आमगेल कपिसेना प्रमुख हो ताक्क निंद करू नका. हे कोणाला म्हणा अपराध हो कबंधासूर आल्या की त्या मला कबंधान सांगितलं रामाक वस किष्किंधे वस ते सुग्रीव मिळतात तागेल सहाय्यान तुम्ही सीतान्वेषण करा म्हणून. त्या कबंधाला अपराध. अनेक म्हणाले काही कबंधाला अपराध नाही. फर्स्ट अपराध कोणाला म्हणा रावणाला अपराध तागेल चुकी की मला ताण अपहरण केलेलं ना ताण अपहरण करणं म्हणलं हे दाय नासिल आहे म्हणाले. अनेक मांकड असेल अनेक मांकडान म्हणले काही नाही रावणालवर केलं नाही आहे
अपराध कोणाला आहे म्हणाले केकेईला म्हणे की म्हटलं केकेई इंत 2 वर निमगिनातले हा दाई नासिला रामू या नासिलो सीता कोणे या नासिला म्हणून पळया रामायण 2 पंत ऐकल्या वाचनदल्या रामायणाच्या एक पंत फस्ट दुखून लास्ट वापास रिवाइंड झाल्या इतलं 2 पंत रामायणाचे श्रवण झाले थंय धूर बैसील संपाती रेक्केला सुन तागेल पडलेलो रामायणाचे श्रवण जाल तक्षण 2 पंता तागेल रेक्के चिगुरून उठून आईल काही उपून आईल काही रामकथाक तिथलं महत्त्वाचं श्रवण केलं रे लासून गेलेलं पक्क ताक चिगुरला म्हळ्यार आमगेले जीवन आणतो नाना तऱ्हाचे रोग असता कष्ट असता उपद्रव असता रामायण हे पण श्रवण केल्यावर पूर काही आमक वापास त्या जीवाक कसने नक्क जीवन म्हणून दिसल्याक निरुत्साह असून आत्महत्या करून घेऊ का म्हणून कोणा दिसता तांक जाल्यार रामायण श्रवण केल्या रे वापास एक जीवनांत उत्साह येता चैतन्य येतं काही ताक निदर्शन संपाती येता उड्डून पळेता म्हणता हा रामकथामृत पान केलेल्या कडे मग ह्या रेक्की चिगूर नाईल वापास पाक्क रामाला कसन सेव करूयात सांगा सीता लंकेंत अश्यापुरा ती खंय असं पळय आमकां सांग संपाती उडलो गृध्रदृष्टी शार्प ईगल आई म्हणताच पळया मस्त शार्प त्या उडलो थंय अशोकवनांत तो रावणान दवरलेली सीतेक हा पळयता सांगता संपाती येऊन सांगता पळय हांगच्यान समुद्र 100 योजन विस्तार असं त्या लंकेंत अशोकवन म्हण असं अशोकवनांत सीत असं कळलं 100 योजन विस्तार सागर उडकात उल्लंघन करका कोण करचे कोण की निमगेले काही कोण उडतले एक मांकडान म्हणले काही कोण कोण कितलं उडतले सांगा तुमगेले शक्ती सामर्थ्य कितलं असा सांगा एक मांकडान म्हणले काही हांव 10 योजन उडता म्हणून घेऊन 10 योजन प्रयोजन ना मरे हांगा मुळगत तू अनेक मांकडान म्हणले काही हांव 20 योजन उडता प्रयोजन ना 100 योजनस अनेक मांकडान पुरा मांकडान स्वस्व सामर्थ्य प्रकट करून घेतलंय जांबवंत म्हणाले काही हाव ಒಂದಾನೊಂದು ಕಾಲ ಅಂತೂ 96 ಯೋಜನ 96 ಯೋಜನ हा उडतसिलो म्हणाले काही आणि म्हणले काही ಒಂದಾನೊಂದು ಕಾಲ नक्क मराया अत्त सांग अनेक आम्ही ಒಂದಾನೊಂದು ಕಾಲ ಅಂತೂ किलोमीटर गटले चमकून वत्ता आसिले तेदन यौवन आसिले शक्ती आसिले वत्ता आत्त दाई ना वच्चाक जांबवंत म्हणाले काही ಒಂದಾನೊಂದು ಕಾಲ ಅಂತ हा उडतसिलो आत्त मिगेला सामर्थ्य उणिदಲ್ಲ तेदन 96 उडतसिलो हवा आत्त 90 दಲ್ಲ कसले आत्त दलरे उडतसिल हवा दला कसले उड्डना म्हणारे असामर्थ्य शक्ती ना म्हणून नाही हावा ह्या वामन त्रिविक्रमदल्लेल तेदना त्या खुशीरी हो पुराकडे प्रचार करच्या बायसरले काही उडलं काही खुशेनं जांबवंतो उड्डून उड्डून पुराकडे भूप्रदक्षिण घालतं म्हणताना मेरू पर्वत मिगेल पाय या लागल्या मिगेल पाय थोडे उळकून गेला मग डॉक्टरांचेड वॉकिंग करच्या ना म्हणला उडच्या ना म्हण म्हणला ताका हा उड्ड ना म्हणेल काही ना म्हणले उडतसिलो प्रयोजन अंगद म्हणेल काही हाव 90 उडता म्हणून हाव 100 योजन उडतलो म्हणेल काही तो जांबवंताला की ना 10 योजन चढ उडत हाव 100 योजन 100 वर केन प्रयोजन किती म्हणाल तू थंय 100 योजन उडच्या तुगेले चार्ज खाली जाता तदनंतर थंय तांणी तुका स्ट्रेचरार घालून वरका जाता वापस तू मुख्य कार्य 100 योजन तू उड्डून जाल नंतर अंगुली एक दिवू का सीतेक संदेश पावो का वापस येऊ का दाय ना माराया म्हणले हनुमंत मात्र नव्हतं बैसिलो हनुमंत नव्हतं बैसिलो जांबवंतेत्ता हनुमंताला प्रशंसा करता हनुमंता तू एकलोच रे वीर्य पौरुष ह्या शौर्यांतो तुक मिरवितला आणि कोणे ना तू समर्थ एकड़ो समर्थ वस उल्लंघन करी म्हणत काही प्रशंसा केली तक्षण हक्क जागृत दाता हनुमंताना सांगेत असिला फस्टाक येऊन हा उडता म्हणून ताक गोत असिला हा उडता म्हणून सांगेत असिल हनुमंताना कसले सांगानी हनुमंताना मध्वाचार्याक कारण दिताच हनुमंतान कसले सांगानी म्हळे रे हानी पुराजन वानर तांगता गेलं सामर्थ्य सांगून घेव किती म्हणा हनुमंतानं फर्स्ट येऊन हा वचून उड्डून कोर नेता म्हणून कार्य कोरन आयला रे कडे रे ह्या मांकड कसन म्हणताची मग आमक सांगेल असले आम्ही वरकेन वचून येता असिला मारा या हनुमंत कसन व्हाडो हनुमंतान कसन आमक सांगनी सांगलं आम्ही वरकेन वत्ता असिला म्हणून सांगच्या ना नव्हता नी वानराना ताकाचे हनुमंत नव्हतं बैसिलो आणि पुराजन सांगून घेव सांगून घेतल्यानंतर कोणाक सामर्थ्य ना म्हणल्यानंतर हाव येत उडता तेषाम अशक्तिम प्रकटाम विधाय उडलं हनुमंत उडलो हनुमंत बृहदाकार रूप धारण केलं काही हनुमंताना बृहदाकार रूप धारण करून त्या पर्वतावैर महेंद्र पर्वतावैर पाय दवरली ताणे पादाघात केले
केल्ली तक्षण त्या महेंद्र पर्वताके की इतलं कष्ट झाले की म्हणणारे हनुमंताक उडत म्हणतात हांगच्याना एक मोमेंटम दाय पळया 100 योजन उडकाताना हांगच्याना ऑन युअर मार्क गेट सेट गो तक्षण हांगच्यान उड्डील सीधा थई वचकाताना ते मोमेंटम दाव का ताका ते इतलं घट्टी मस्तीले काही म्हणर ताणे ते महेंद्र पर्वताके इतलं कष्ट झाले म्हणून घेऊन भोजकवी तागेले चंपू रामायणांत वर्णन करता एक मनुष्याका शरीरांत कष्ट जाल्यार कशी फिलिंग येतल्या कशी भावना येतल्या कितलं कष्ट जातात तशीच त्या महेंद्र पर्वतात आले काही महेंद्र पर्वतो मनुष्याला म्हणके कष्ट पावले काही इतलं सुंदर दावून वर्णन करतो भोजकवी म्हणारे तदानी मुदन्वदुल्लंघन दृढतर निहितचरण निष्पीडनम सोढुमक्षमः क्ष्माभृदेशः निःशेष निस्सरन् निर्जरौघतया निरन्तर निष्पतद् बाष्पवर्ष इव इतस्ततः वितत जीमूत वृन्दतया पारिप्लवशिथिलधम्मिल्ल इव संत्रस्यमान कुञ्जरयूथतया सञ्जातश्वयथुरिव साध्वसधावमान हरिणगणचरण खरतर खुरकोटिपाटनोद्भूत धातुधूली पालिपाटलित विकटकटकतया क्षरितशोणित इव तत्क्षणप्रबुद्धकण्ठीरव मुखरितकन्दरतया कृताक्रन्द इव परिसरगह्वरनिबिरीसनिसृतसरीसृपतया निर्गलितान्त्रमाल इव घूर्णमानतरुव्रपकोटिताडितजलदवृन्दस्यन्दितसीकरनिकरकोरकिताकारतया इव स्फटिकतटोपल पतन दलित कीचक सुशिर सम्मूर्च्छत् पवन फूत्कार परिपूरित गगनतया प्रवर्धमानोर्ध्वश्वास इव वचसाम् अभिषयं दौस्थ्यमभजत अत्यंत कवी कल्पन पळया एक गद्यखंड त्या महेंद्र पर्वताक कशी दाल्ले म्हणून येऊन एक कल्पन करता अत्यंत हृदय अनवद्य मात्र नाही आस्वाद्य गद्य रचन केला हाणे कसंदाल्ल्या म्हणून त्या वर्णन कोरून समाप्ती करता आयचे दिवस ताण पादाघात केले तक्षणाचे क्ष्माभृदेशः निःशेष निस्सरन् निर्जरौघतया निरंतर निष्पतद् बाष्पवर्ष इव होड पर्वत त्या पूरा मोड पूरा वैर असता पर्वता लागून असता त्या मोडा दुखून पाऊस पडतस काही हनुमंताल पादाघात दाल्लेले तोडवो ह्या पर्वताक तोडसून घेवच्या दायनाशी पर्वत ह्या महेंद्र पर्वत कसं रडतस की कसं नाही म्हणून दिसले इतस्ततः वितत जीमूत वृंदतया पारिप्लव शिथिल धम्मिल्ल इव मोड हंगे अर्ध मोड थई अर्ध मोड हंगर्ध मोड पर्वता सुत्तू मोड असाची त्या कशी दिसतशील काही म्हणा रे आम्ही केस केदरून घेतल्यावर कशी जाता तशी ह्या महेंद्र पर्वतान केस कसन केदरून घेतलाव्या म्हणून घेऊन दिसतशील काही कवी कल्पन पळय इतस्ततः वितत जीमूत वृंदतया पारिप्लव शिथिल धम्मिल्ल इव संत्रस्यमान कुंजर यूथतया संजात श्वयथुरिव त्या पादाघाताल तक्षणाची पर्वतांत असेल पुरा हस्ती होडोड्ड हस्त्यो भाई राहिल्या काही त्या भाई राहिलं कशी दिसतशील म्हणा रे आमका अंगांत शरीरांत बोक्क उठून येताच पळया तशी ह्या महेंद्र पर्वताक बोक्क उठून आयलाव्या कसं नाही ब्लिस्टर्स कसं उठून आयलाव्या म्हणून तशी दिसतशील काय हस्ती भाई राहिली पळून संत्रस्यमान कुंजरयूथतया संजात श्वयथुरिव साध्वसधावमान हरिण गणचरण खरतर खुरकोटि पाटनोद्भूत धातु धूली पाली पाटलित विकट कटकतया क्षरित शोणित इव ह्या चित्तळ हरिण गण ह्या पुरा त्या पादाघातान पुरा हंगाथे धावच्या लागले काही पुरा धावंत म्हणताना त्या चरण खरतर खुरकोटी ताजे पाय मस्त शार्प त्या शार्प पाय पुरा पर्वताक लागून त्या तांबडी माती उठून आईल काही त्यांच्यानं त्या तांबडी माती उठून आईल तक्षण कशी दिसतशील म्हणा आमच्या शरीराक घाय जाऊन रगत आयला कशी दिसता तशी पर्वताक ह्या घाय जाऊन रगत आयला की कसं नाही म्हणून दिसतशील पारिपाटलित विकट कटकतया क्षरित शोणित इव तत्क्षण प्रबुद्ध कंठीरव मुखरित कंदरतया कृताक्रंद इव हनुमंताल त्या पादाघातान सर्व ह्या सिंह कंठीरव गर्जन कोरच्या लागले काही त्या गर्जन कोरचे कशी दिसली की म्हणा ह्या महेंद्र पर्वताक हनुमंताला पादाघात सहन करून घेवच्या दायनाशी बॉब घालतस की कसं नाही म्हणून दिसले तत्क्षण प्रबुद्ध कंठीरव मुखरित कंदरतया कृताक्रंद इव स्फटिक तटोपल पतन दलित कीचक सुशिर सम्मूर्छत् पवन फूत्कार परिपूरित गगनतया प्रवर्धमानोर्ध्वश्वास इव पादाघात दल तक्षण एक पंत आमका सुस्त जाल्यार एक पंत करताच पळया तशी त्या पादाघात दल तक्षण कसं जाल्या म्हळ्यार त्या रभसाक वायू कसं वार त्या पुरा हे बिदुरू असेल काही थंय
बॅम्बू ताजे भितर वचून हेकडे तेकडे वचून आम्ही एक पण स करत त्या वारे वच्चे वचून त्या बिदिरू कसं बॅम्बू दुखून साऊंड येवच्या लागले काही स म्हणून घेऊन ऊर्ध्वश्वास काढतस की कसं हा महेंद्र पर्वत सहन करून घेवच्या दायनाशी म्हणून घेऊन अत्यंत सुंदर दावनो कवी कल्पना पळय आकाशासाची उत्प्रेक्षा अतिशयोक्त्यादी अलंकारानं अलंकृत दावून असेल गद्य है मनुष्याक कशी दाता तशीची महेंद्र पर्वताक दाल्ल्या म्हणून म्हणताच तशी भोज कविता गेले चंपू रामायणांत वर्णन करता मुखारी हनुमंत उड्डून सुंदरकांडाचे प्रसंग हनुमंतान त्या अंगुली एक घेऊन वचून मध्य अनेक विघ्न आयल्या त्या विघ्न पुरा कशी त्या दांटवून कशी हनुमंत वचून तागेलं कार्य साधन कोरण आयलो म्हणलेलं ह्या विषयू आम्ही फाल्या दिवसाक त्या चिंतन करूया म्हणून सांगताची आयच्या दिवसाक हंगाक श्रीकृष्णार्पणस्तु श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव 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 भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुकुंद भज मन गोविंद भज मन आनंद भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन केशव भज मन माधव भज मन यादव भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुरहर भज मन गिरिधर भज मन रघुवर भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम
हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे श्री राम जय जय राम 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 जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयै यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं देवतामण्डलाखण्डमण्डनं सीतापति श्रीरामचन्द्र भगवान की जय पुरुषोत्तम देवा पाय पडू आमगेले स्वाम्याला आशीर्वाद घेवन आमगेले भटमामांक नमस्कार करून आज आमगेले 25 दीस अधिक मासाचे रामायण प्रवचनाचारय दीस रामायण एक इतली व्हड काणी की सगळे वर्स सांगीच दिसता तितलाच तांत विषय आमी भटमामांक पापा 3 घंटे क्वेश्चन पेपर दिवन 2 निमिष भितर बरय म्हणला म्हणजे जाला दिसता तांणी जाल्यार ते 3 घंटे क्वेश्चन पेपर 2 निमिष भितर बरोवन 100 मार्क खंडिता दिता ते आमी तुमकां सगळेची आमगेले GSP समाजा तर्फेन आमगेले द्वारकनाथ भवन कमिटी तर्फेन तुमकां मस्त धन्यवाद आज तेव्हा मस्त काणी कितली म्हणू लॅक करूं जायना म्हाका कालके हांव लॅक केलेली 27 की 28 आशिल्लें आज आनीक चड आशिल्ली म्हळ्यार तें तांणी फास्ट करून 5 भितर मुगसूंक जालां तशें हांव न्हू मस्त हें कर महेंद्र पर्वताचे एक विशय बहुशा एक वार उलयत की म्हण दिसता तितले विशय आसा तें हांव कशें दिसता
म्हळ्यार आमगेली ही संस्कृत भाशा कितली लायक आशिल्ली, कितली तांतू अर्थगर्भीत आशिल्ले आनी तें आयकतना कितली लायक जाता तितली पुरो आशिल्ली आमगेली भाशा. आमगेलें हें एक मेकाले एज्युकेशन सिस्टमा निमित्त लगाड गेल्ली म्हणून बेजार जाता. आतां ಕೆಲವು ಜನ ಮಾತ್ರ त्या भाशेचें प्रभुत्व घेवन आसा ती जाल्यार आमगेलें एक सौभाग्य तें एक आमगेलें कन्नान आयकूच एक योग आमकां मेळ्ळा म्हण लेखता हांव. आतां आयचे हे सप्तदिवस रामायणाचे सेवादार आमगेले गौड सारस्वत समाज आनी विठ्ठल शानबाग आनी गुरुराज शेणे आनी आमगेली आयची एक दिसा शेवेची आमगेलीची वॉलंटियर मोगाची सुनीता शेणे आनी का फॅमिली तांणी आतां वयर येवन मागीर आरती जत्तर प्रसाद घेवका. आनी एक मुख्य कसं म्हळ्यार आमगेले 15 तारखेक एक ब्लड डोनेशन आमी पयर दाखोवन सांगता आशिल्लें. 15 तारखे सकाळीं 9 वरे दाखोवन एक ब्लड डोनेशन कॅम्प दवरला. तांव कोण ताका मेडिकली फिट की तांणी दय दवरन ते डोनेट करता म्हणून आमगेले एक रिक्वेस्ट. मस्त दान दितार आसत तुमी अधिक मासांतू हें एक व्हड दान. तशें हांव कोण एलिजिबल म्हणून दिसता और रेग्युलर दितले आसतात वर्सा एक बेळा तांणी पुरो थंय आमगेले चरखी वॉलंटियर्सांचे चड दिवका तशी ते नाव दिया रजिस्टर तुमगेले मोबाईल नंबर ब्लड ग्रुप आनीक नाव दिलें जाल्यार सुनीत माई बसल्या ती तिगेले दिया दय दवन तांगेले आमगेले नारायण पयन आनी MG नायकान तें एक प्रोग्राम घालून घेतला. एक 150 जाण जिंपणी जावं का म्हण तांगेले आशे आसा तें देव चलासो म्हण हांव लेखतार आसा. आतां फायच्या आमगेले कार्यक्रमा विशीं अण्णप सांगतार आसा. हांव काल ताका अण्णप माम म्हणलेलें अण्णप म्हणलेलें ताका माम म्हण आयकपाक दिसता. तशी वय वय पायची एक अभूतपूर्व कार्यक्रम मागीर 13 आनी 14 आमगेले एक बायल मनशी मुंजुलो गुरुराज रावाले एक हरिकथा ते तुमी पुरा जाणान आयकूंक आयता म्हळ्यार मस्त काळ जाले हरिकथा आयकना तशें तेव्हा एक बायल मनशेल तोंडान दाखोवन आमी एटलिस्ट बायल मनशान पुणी चड येवका ते दुसरो तिका सपोर्ट करचे खातीर दादल्या मनशान येवका आयता म्हळ्यार बायल मनशान येवका जाल्यार हितांनी दादल्या मनशान तांकां घेवन येवका जाता. तेज्या तुमी येयले तांणी कंपल्सरी येता ती. पुरुषोत्तम देवाक नमस्कार करूं. परमपूज्य विद्याधीश स्वाम्याक चरणारविंदाक नमस्कार करूं. रामकृष्ण मठ मामाके नमस्कार करूं. 2 उत्तर सांगतास. करेक्ट 24 ಗಂಟೆ भितरी राम प्रवेश राम देवालय हे द्वारकानाथ भवना प्रवेश जेवचेच पाय आमकां होड दिवस इत्ते म्हळ्यार आमगेले मठाचो आराध्य देव मठा आराध्य देवाक आमी कशी नमने एक स्वागत करून भक्तिपूर्वक देवाक आमी एक भितरी आव्हान करून हांगा एक सुस्वागत करचे एक बारी छंद कार्यक्रम केला. आमगेले वॉलंटियर्स आमगेले भटमामा तांकां पूर्ण आमकां सहकार तुमकां ऑलरेडीची हाजी एक सानाची मठाचे एक 2-3 साथी येवन ऑलरेडी राबला. सो तुमकां गोत्त आसा हे कितले छंद जाता म्हळ्यार कलरफूल साथी भितर येतनाची प्रोग्राम कलरफूल जाता म्हणल्याक. सो आमी आतां फायचे तुमगेले एक विनंती इथे म्हळ्यार आमगेले जेन्नाय एक्सपेक्टेड क्रावड चडच पाय खंडिताची 500 वयरी 600 क्रॉस जावचे चान्सेस. सो आमी हांगा ह्या जाग्यार एक LED स्क्रीन घालताची आनी दय करून तुमकां हांव एक सान ब्रिफींग दिता तें खंडिता फॉलो करता. म्हळ्यार ओट्टू गडबीड जेवचे नजा आमकां रामकृष्ण मठ मामाने सांगला हांगा देवा प्रतिश्ठा 7 मुखाल भितर जावका म्हूण. सो आमकां ओट्टू 1 घंटे भितर आमगेले मस्त आयोजन केलेले कार्यक्रम आसा ताका तुमगेले सहकार ना जाल्यार आमकां करचें कशें जाता म्हणून वॉलंटियर्सांक आमी ऑलरेडी ब्रिफींग जाला. आतां 9 घंट्याक एक वॉलंटियर मीट आपयला ते फाय कशें करचें म्हळ्यार एक प्रोग्रामा विशयार. आतां तुमकां एक सांगता म्हळ्यार फाय हांगा नेलार बशी मात्र सिटींग आसा बाकी पुरा जेन्ना भायर मात्र इवन सायड खुर्ची घालचे ಸ್ವಲ್ಪ कश्ट आसा. सो दय करून तुमी खुर्ची खंय किदोन उबारनाड हांगा दवरून मागीर आपास पुरा जेन्ना बेजार करता जाल्यार कार्यक्रम देंवत नाका. भायर LED स्क्रीन घालताची आरामसे बसून पळोवत जेवता. कोणाकय वयर बसका म्हण जाल्यार वयर बसत ते वयर बसचे आसा तें जावका जाल्यार चेअर घालून वयर बसच्याक वेवस्था करया. हांगा जा तितले म्हळ्यार हे खंब्याकाची आमी हांगा 10 फीटाक सेंटर पॅसेज करून हांगा 10 फीटाक हे सगळेच हांगा भजन नृत्य फ्लूट हे पुरा कार्यक्रम आमी हांगा आयोजन केला. सो जेन्ना हे खंब्या भितरी 2 सायडांतूय नेल्यार बस वेवस्था
पुरा सकाळ आम्ही तुम्ही येऊच बस पुढे रेडी जाऊन असता सो त्यातनं रेडी जात तरी मागीर तुम्ही खुर्ची आणूकाची म्हण तितलेच सो आनी आम्ही कसं केला भायरी आम्ही अंग दवरून देवाक आरुमुक्काला घेऊन भायरी वताच थंय आमगेल्या मंदिरा दवरून देवा एक आरती करून आम्ही प्रोसेशन स्टार्ट करताची फर्स्ट सुतू वेदा सुत जाता सेकंड भजन थर्ड चेंडे आनी चारेचे वाजप जावन 7:30 ಗಂಟೆಗೆ देव आमगेले मेट्टा आसा थंय कुंकुमाचे उद्दाक देवा दाखोवन मागीर हांगा प्रोसेशनार भितरच सो आमी आतां ऑलरेडी शोभ मायंदाची तिगेले तिगेले प्रोग्रामाक हें जाता आसा रामालय पद तिणें ऑलरेडी आमकां पुरा जाणां पेटयला ते ऑलरेडी आमगेलो रमानंद नाही व्यंकटेश भजना म्हणले रमानंद ताका सांगला ताणें तें पद तो सांगता बरलेल जनान बरी देवान भितर येतना श्रीराम जयराम म्हणचे तसले पद ते बरी पद ते राम नाम उच्चारा ते पद तो पाय म्हणटा ते म्हणटना ताची नेक्स्ट लाईन आशिल्ली मात्र म्हणाची आनी जाल्यार तुमी गरगड दोन ताळ हाडाची तुमी वरा मारी सो तसलें आसा म्हण जाल्यार तुमी हांगा ते वेवस्था आसा बॅरिकेडा भितर येतना राय आकाश भितर हाडताची तसले एक अरेंजमेंट आमी करच्याक एक प्लॅन केला देवाला अनुग्रह आसका स्वाम्याला आशिर्वाद आसका हे प्रोग्राम छंद जाता म्हणून आमकां नंबीक आसा पूर्ण साकार तुमगेले जावका तशीच आतां फायक वॉलंटियर्सांनी तांगेल्या मागचीची अरेंजमेंटाक आमी केला आमी सिनियर सिटीजन्सांक अशाण भितर सोडताची आनी वरलेल्यांक पुराय अशाण वचून डायरेक्टली वयरी तुमी अशाणा वचेता सो दोनी गडबीड करूं नाकाची ಸ್ವಲ್ಪ प्रोग्राम एक 15 मिनिट लेट जाताले फाय म्हळ्यार 8:30 बजावल्याक 8:45 जेवच्या पुरो सो ते प्रोग्राम जातना आनी देवाक एक पटी हांगा बसयतरी भटमामूय प्रसाद दिता नारळ केळ करचे सगळे वेवस्था केल्या फाय सो तुमी ताजे एक करता आनी देवाक आम्ही भांगरा कॉइन हाडू जायन जाल्यार आम्ही 5 रुपये भांगरा कॉइन हाडला त्या 5 रुपये भांगर तशी दिशी कॉइन तुमकां पुरा जनाक एक फॅमिलीक एक दिताची फाय हांगा देवाला दवरून दिल्लेले कॉइन तुमकां एक घरा वचाक तुमकां दिता आसाची ताजी प्रसाद म्हूण आनी कुसुमा भट आमगेले वॉलंटियर सिनियर वॉलंटियर तिणें एक हें पुरा एक नमूने असल प्लॅनिंग पळोवन देवाक पट्टाभिषेक जाता म्हणून तिणें उंड आनी खडी तिगेल्या कारी फाय वतल्यांक पुराय तीण दिता म्हूण सांगला तशीच हें पुरा वेवस्था पळोवन HC कामत मामानी तागेले पुरा देवा घालची फूल पुरा तागेल्या काक म्हूण सांगला ते देवाक अलंकार करचे फुलां आनी देवाक आमगेले मेन देवा घालचे जॅस्मिन ते फूल फाय सगळे अलंकार जाय मोगारे हांगा एक मायेन आमकां सांगला तिगेल पयर दवरून ती मस्त प्लॅन करता आसत 3 घंटे हाडका 3.5 घंटे हाडका कितलो उंड हाडका म्हूण म्हळ्यार तुमगेले पुरा उमेदी पळयतना आमगेले त्या एक्सपेक्टेशन आमी पावका म्हूण आमी लेखून घेता आसच सो जेनाले पूर्ण साकारू आनी मस्त जनान व्ह्युअर्सान कोणा येवच्या जायनी तांणी जाल्यार तुमी शेअर करायची हे प्रोग्राम कशी लाईव्ह जाता आसा आनी फायची कार्यक्रम जातरी हांगा भटमामाले आनी रघुनंदन भटमामाले एक भजन आसा आनी तशीच मागीर रामकृष्ण भटमामाले रामायणाचे कथाचे एंडिंग त्या प्रोग्राम जाता तदनंतर प्रसादू आनी प्रसाद नंतर फळार जावन तुमी कशीची फाय शेनवारू आयतारा कार्यक्रम आसा सोमारा कार्यक्रम आसा मंगळारा कार्यक्रम आसा सो 3 कार्यक्रमांत तुमी पुरा जेन्ना येवका म्हूण हांव निमगून घेता आसा आनी 15 तारीखेक पुत्तिगे मठा स्वामी हांगा 2 घंटे येताची सो तुमी सकाळी येयल्यान हांगा 1